वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगलमांगल्ये शुभे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृतिभद्रायै नियता प्रणतास्मतां प्रार्थना श्री गणेशाय नमः श्री सरस्वत्यै नमः श्री गुरुभ्यो नमः श्री कुलदेवताय नमः श्री अक्कलकोट निवासी पुण्यदत्तावतार दिगंबर यतिवर स्वामीराजाय नमः ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्तिदं गगन सदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यं एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि ओं रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्रं सुहासवदनं कंथा टोपी च माला दंडकमंडलुदर कटांक रक्षक त्रैगुणरहितं त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां आता करूया प्रार्थना जय जयाजी अगहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडादिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षीकरुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी तू अग्नि तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्रसूर्य तू चपई तू विष्णु आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदी कपालादी समग्र तूच रूपे नटलासी कर्ता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय जंगमान स्थिर तूच व्यापिले समग्र दुजलाघी अधिमध्याग्रह कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा वेदांचाही तर्कचांचरे शास्त्रांतही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वी मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्रमुख निश्चिती शिनला ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मदसी समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पाहावे आता इतकी प्रार्थना आणावीजी आपल्या मना कृपा समुद्री आमीना आश्रय दैजे सदैव पाप तापा आणि दैन्य सर्व जाऊन अडचण इहलोकी सौख्य दौन परलोक साधन करवावे दुसरा हा भवसागर ह्याचे पावया पहिलं तीर तन्मांतरणी साचार प्राप्त हो मजला ते आशा मनिषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना नबाधो तू दुजा कृपे किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार करुदयी प्रगटो पै शांतीमनी सदा वसव वृथाभिमान नसव सदा समाधान वसव दुजा कृपेने अंतरी भवदुःख हे निरसव दुजा भजनी चित्त वसव वृथाभिषांची नसव वासनाया मनाते सदा साधू समागम दुजे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जव भवपंत व्यवहारे वर्तता न पडभ्रांती चित्ता अंगी नयावी असत्यता सत्यविजयी सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्थ असोनिया संसारात प्राशिंतवन हमामृत प्रबंच आणि परमार्थ तेने सुगम मदलागी कर्ता आणि कर्विता तुची एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मी पणाची नसेसी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखम रूपम देहि जयम देहि यशोद्वेहि जुषोदे सर्वबाधा प्रमशनम त्रैलोक्यस अखिलेश्वरी एवमेव त्वया परम अस्मद्व्याधि विनाशनम सर्वमंगल मांगल्ये शुभे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते सर्वबाधा प्रमशनम त्रैलोक्यस अखिलेश्वरी एवमेव त्वया परम अस्मद्वैरि विनाशनम पुत्रां देहि धनं देहि सर्व कामाच्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशोद्वेहि जुषोदे अथ देव्या कवचम श्री गणेशाय नमः ओम अस्य श्री चंडिकवचस्य ब्रह्मा ऋषी अनुष्टुपछंदा चामुंडा देवतांगन सक्त मात्रम बीजम दिग्बंध देवता सक्तम श्री जगदंबा प्रेत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोग हा ओम नम चंडिकायै ओम मार्कंडे उवाचम अतिगुहेज संसारी मानवा सर्व रक्षक पिता मते सांगावे अद्यापिने दिले पुन्हा ओम ब्रह्म उवाच ऐसे गुहेत मम विप्र सर्व भूतपकारक देवी कवच पुण्याचे ऐकावे ते महामुने प्रथमम शैलपुत्रीचे द्वितीयम ब्रह्मचारिणी तृतीयम चंद्र घंटाती कुष्मांडा चौथी असे पंचमस्कंद माता ती षष्टम कात्यायनी असे सप्तम काल रात्री ती महागौरी ती अष्टमा नवम सिद्धदात्री नवदुर्गा यशस्विनी हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला अग्निने जळता कोणे शत्रुने खिळता रमे विश्रम संकटा माझी भरतम शरणागता न त्यांचे होते से केव अशुभ अनन संकटे विपत्तीने दिसे डो अशोक दुःख भय नसे ज्या भक्त स्मृती देवेची पाव शेवश्रौड दो देवेश्वरी तुझ्या रामी त्याची रक्षा सुनिश्चित प्रेतारुडा तू चामुंडा वा रही महिषासना इंद्र गज समारुडा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी ऋषारुडा गोमारिषी किंवा अनालक्ष्मी पद्मासना देवी पद्मासहरी प्रिया
पैतृपतरा देवी ईश्वरी ऋषभ आना ब्राह्मी यांचा समारोडा सर्व भरण भूषिता माता समस्त ऐशाया सर्व योग समन्विता भूषणे शोभती नाना रत्न नाना सुशोभित क्रोधैक्त समस्त रथी शोभती देवता शंख चक्र गदा शक्ती हलाने मिसलाय देखे टगत मराने परशुपाशा आणकी कुंतत्रिशूल आयुध शारंग आयुध उत्तम दे त्यांच्या देवनाशाशी भक्त भय द्याव्या देवतांच्या हितासाठी देवी शस्त्राचा धारती नमस्ते हे महारुद्रे महागौर पराक्रमे महाबले महासवे महाभय विनाशने पाहता भय शत्रुशी देवी गेमत रक्षसु पूर्वेशेंद्री रक्षय अग्नि अग्निदेवता वाराई दक्षिण दिश नित्यम खड्गधारणी वारण पश्चिमे दिश वायव्य मृगमायनी कुमारी उत्तर दिश ईशान शूलधारणे उद्भवप्रमाणे रक्षावी वैष्णवी अदवासने दश दीक्ष रक्ष ऐसे चामुंडा शवाना पुढे पुढे जय रक्ष विजय रक्ष मागुनी अजितवामा भागाची दक्षिणा पराजिता उद्दतीनी शिखा रक्ष उमा रक्ष तुमस्तका मालाधारी लाटाक्षी दक्षिणा पराजिता त्रिनेद्राती भूरमध्ये यमघंटाती नासिका शंगनी चक्ष मध्या शिकानाशी द्वारवासनी कपलकलिका रक्षत कर्ण मुलाशी सांगवी सुगंधानाष्ट करष्ट रक्ष उत्तरष्ट चचिगाद्राच्या मृतकला जीविला तिसरा सती दंतरक्षत कुमारी कंठ देशशी चंडिका घाटेशी चित्रघंटाती महामायती आयुषी अनुवडेशी कामाक्षी वाणीशी सर्वमंगला दिवेश भद्रकाली ते पृष्ठवंशा धनुर्धरी नीलग्रीवा बैकंठ नलिका नरकुबरी स्कंदाशी खडगरी रक्षत बाहुशी वैट धान्य दोन्ही हाताशी दंडी निरक्ष अंगली अंबिका शुलेश्वरी नकरक्ष कुक्षी रक्ष कुलेश्वरी सनरक्षण महादेवी मनशोक विनाशनी हृदय ललिता देवी उदरे शूल धान्य नाभिषी कामणी गुय गुयम गुहेश्वरी तिथा पुतना कालिंगा लिंगा गुदा महेशवायनी कटिभागा भगवती टोंगळे विंध्यवासनी रक्षावी काम पुनाती कोटरीशी महाबुला घोटाशी नारसिंह पादपृष्ठा तेजसी श्रीपादांनी रक्षत तळवे तलवासनी दशांकर नकाशी केशाशी उद्गकेशनी रोमकोभशी कौबेरी त्वचम वागीश्वरी तथा रक्तवजव समास हाड मेधाशी पार्वती अत्रांशी कारातीच पित्ताशी मुकुटेश्वरी पद्मावती पद्मेकोशी कफे चुडामणी स्वतः ज्वालनमुखी नकत्तेजा अभेद्य सर्वसंधीशी ब्रह्माने वीर रक्षावे छा क्षत्रेश्वरी तथा अहंकार मुनबुद्धी रक्षावी धर्मधान्य प्राणपानम रक्ष व्यान उदानम समान हे रक्ष वज्रसती प्राणकल्याण शोभनारस रूपे गंध शब्द स्पर्शाशी देवी योगिनी सत्वरजतमगण रक्षण नारायणी सदा रक्ष आयुष वाराय रक्ष धर्मशी वैष्णवी यशकीर्ती लक्ष्मी विद्या रक्ष चकृती धना इंद्रगोत्र रक्षावे रक्षावे पशु चंडिके महालक्ष्मी ती पुत्राशी रक्षपत्नीशी भैरवी पंथासुपदशी रक्ष मार्ग क्षेम करीत होता राजधारी महालक्ष्मी विजया सर्वता सुता रक्षण कविचेनच बोलिले रक्षाविस्ता देवी जयंती पापनाशनी शुभेच्छांत ज्याचा पावलं टाकता कुठे कवेच्या स्मरून जावे तेथे जाणे असले की अर्थ लाभ मिळते ते सवेच्या पूर्तीच्या अभिष्ट वस्तू चिंतावी तेथे प्राप्त सुनिश्चिता परमेश्वर तुला लाभत भूत लाभरे निर्भव तसे त्याला संग्रामी न पराजय त्रिलोक माझी जेव पूज्य कवचाने सुरक्षित दुर्लभ देवतांची देवी कवच हे असत ती कला संधीच्या वेळी वाचावे भाव ठेवणे देवी कला प्राप्त होते त्रिलोकी अपराजय आयुष्यत वर्ष क्षेप मृत्यू कदा नवे नाशती वार व्याधिसाऱ्या माता कोढा आनंद मोगी सावरजंग माने कृतिम विषनाशती अभिचारक जे काही मंत्र तंत्र भूमी तरी भूसर केतरा आणि नाशती जलदेवता कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी अंतरक्षरा घोर डाकिनी जय महाबला ग्रह भूत पिशाची यक्षगंधर्व राक्षस ब्रह्मराक्षस वेताल कुष्मंड भैरवादिकी कवचारु दैजाचा पाहती पळती तया होते समान राजा दिसते जे यशवान तो यशवाड त्याच्या कीर्तिमंडित भूतही जप सप्तचंडी पहिले कवच वाचणे हे वन पर्वतावरण भूतळावर जोवरी संतती नांदते त्याची पुत्रपुत्रादी तोवरी द्या अंत्य परमस्थान महामाया कृपाबळे सुरदुर्लभजने ते भक्तते भक्तते साध्य होत असे पावे ते दिव्य रूपाची भोगी सखीश वाचवे ओम श्री देवी कवचम सुकुलदत्ता चरणा अर्पण वस्तू अर्गला स्तोत्रम श्री गणेशाय नमः ओम असस्य अथ अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषि अनुष्टुभनंदासी महालक्ष्मी देवता श्री जगदम्बा प्रत्यर्थ सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः ओम नमः चंडिकायै ओम मार्कंडे उवाच ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शुमा शिवादात्री स्वाहा सदा नमस्ते जय चंदेवी चामुंडे जय भूतार्थे आणि जय सर्वगते देवी कालरात्री नमस्ते मधुकवेटा हंत्रावे विद्रातु वर्दे नमा रूप जयशदै नाशविषट विकारे महिषासुर अंतारे भक्तासी सुखदे नमा रूप जयशदै नाशविषट विकारे रक्तबीजवते देवी चंडमुंड विनाशिनी रूप जयशदै नाशविषट विकारे शुंभने मक्ष द्रुमाक्ष मर्दिनी देवी विक्रमा रूप जयशदै नाशविषट विकारे पद्मपांडवंदिता सर्व सौभाग्यदायिनी रूप जयशदै नाशविषट विकारे अचिंत्य रूपचरिता सर्व शत्रु विनाशिनी रूप जयशदै नाशविषट विकारे निष्पापकारिणी चंडी वंदिते भक्तिने तुला रूप जयशदै नाशविषट विकारे भक्तिने स्तोत्र जयगाती चंडिके व्याधिनाशिनी रूप जयशदै नाशविषट विकारे चंडिकी जय तुला नित्य पूजिती भक्तिने जना रूप जयशदै नाशविषट विकारे द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख रूप जयशदै नाशविषट विकारे द्वेषी नासुत जे माझे मज लाभ महाबल रूप जयशदै नाशविषट विकारे देवी कल्याण हो माझे मेळ संपत्ती उत्तम रूप जयशदै नाशविषट विकारे देवी दत्त शिवत्न गासी चरणावरी रूप जयशदै नाशविषट विकारे हे विद्यावंत यशवंत लक्ष्मंत असं जन रूप जयशदै नाशविषट विकारे प्रचंड दत्पांगे चंडिकेशनागता रूप जयशदै नाशविषट विकारे चतुर्भुज शत्रुमुख संसुदे परमेश्वरी रूप जयशदै नाशविषट विकारे विष्णुकरे नित्य स्वतः भक्तीने देवी अंबिके रूप जयशदै नाशविषट विकारे हिमाचल सुतनात गतसे परमेश्वरी रूप जयशदै नाशविषट विकारे इंद्रानिपती सद्भाव पूजते परमेश्वरी रूप जयशदै नाशविषट विकारे प्रचंड भुज दंडाचे होते निर्गव दानव रूप जयशदै नाशविषट विकारे श्री अंबिके भक्तास देशी आनंद थोरतु रूप जयशदै नाशविषट विकारे मनासारखी पत्नी संसार सिंधू तारुणी मनोहर लाभ भावी ते कुलवान सहचरी हे स्तोत्र आदि वाचनी वाचा सप्तशती पुणे जपसंख्या फल लाभ सर्व प्रचुर संपदा श्री देवी अर्गला स्तोत्रम श्री कुलदत्ता चरणार्पणमस्तु अथ किलकम स्तोत्रम श्री गणेशाय नमः ओम अस श्री किलक मंत्र से शिव ऋषि अनुष्टुपचंदा श्री महासरस्वती देवता श्री जगदम्बा प्रत्यर्थ सप्तशती पाठागत्वेन जपे विनियोगः ओम नम चंडिकायै ओम मार्कंडे उवाच ओम विशुद्ध ज्ञान देयाय त्रिवेदी दिव्य लोचनाशय प्राप्त निमित्ताय नम सोमार्थ धान्य अभिकिलकासव हे महास्तोत्र कळो पुरे
मंत्र सिद्धि त्यापाठी कल्याण प्राप्ति साधका उच्चाटन आदि सिद्धि सिद्धुर्लभ वस्तु लाभना सप्त सती स्त्रोत्राय से देवी सिद्धर्थ देत असे न मंत्र नवशतंत्र नको साधकी आणखी जपावी न पळयती सर्व सर्व उच्चाटन आदि की सिद्ध्यानंतर मंत्राने थोडे सप्तशती तरी उत्तर लोक संख्येचे भगवान शंकर सप्त सती स्त्रोत्राय से एकेची जपता पुढे समाप्त न सतत पुन्हा गुप्त ठेवी महेश्वर कृष्ण पक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी पावणे सप्तशती मंत्र जपे देवी संतुष्ट त्यागुणे देवी सर्वाहुनी प्रसाद सेवेने तिचा किलक नाम या कर्माशिव प्रक्त सुमंत्र ऐसे किलक साधुनी वाचो सप्तशती सदा पार्श्वद देवीचा सिद्ध गंधर्व होत असे संसारे भयनाकडे सर्वत्र फिरता मय अपम मृत्यू चुकेताला मोक्षताला मरण याकिल किलक निष्कलन हे जाणून पाठा हा बरा दोषण होतो की नाही फळे सप्तशती त्या सुभागती स्त्रियांमध्ये हात संतोष देवीचा हितकारी स्तोत्रायचे करा पाठ निरंतर मंदसोल्ले स्वर्फल प्राप्ती पूर्णता उच्च गायने उच्च स्वर करा अपाठ सप्तशती सदा ईश्वराजीचे अपावे सौभाग्य आरोग्य संपदा शत्रुहानी मोक्षसिद्धी तिला काबुलती जनश्री दिव्या किलकम सूत्रम श्री कुलदत्ता चरणार्पणमस्तु रात्री सुक्तम श्री गणेशाय नमः ओम भगवती निद्रादेवी ब्रह्मा सूत्र करीत जे श्रद्धा सप्रण लावणी महामाया सवी अशी ओम ब्रह्मवाच तू स्वहा तू सदा देवी व षटकार स्वरात्मिका सुद्धा तू अक्षणी त्रिजा मात्रात्मिका स्मिता बिंदु रूपार्थ माता अनुचार दुज रूप सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची दुज उद्भव सृष्टीचा पालन करते सर्वांचे कल्पातिक दासींना उद्भव काली तू माता पोषणा जीवनामध्ये स्वरूप कल्पात सृष्टूपे जगन्मय महाविद्या महामया महामेदा महास्मृती महा महास्वरूपाय महादेवी महाश्री प्रकृतीचा सर्वच्या गुणत्रय विभाविनी कार रात्री महारात्री मोहरात्री दानम तुषी तू ईश्वरी रिम तू तू बुद्धिबोध लक्षणा लज्ज पुष्टी तुष्टी शांती क्षमा खड्गारिणी शुलिनी गती निघोरा शंकिनी चक्रनंदना चापशर देवी भृषुंडी परेगा दस सोम्य समय त्रामाडी तू सोम्या ती सुंदर परा परावणी थोर तू एका परमेश्वरी सत्या सत्याची शक्ती ती तुमचं सर्व रूपेने सर्व शक्तस्वयाशी स्तोत्रोल थोडके सृष्टीपाल सवर्धा निद्रा दुन तुझ्या गोण्यानं साम स्तोत्रा समध विष्णुषु मायतो शंकर प्लादिश तुझा आधार त्याशिवा सर्वाधार तुझ्या सूत्र नसुनी योग्य आम्ही तुझ्या ऐसे थोर देवी सर्वता ते प्रश्न सुधी करा तुम्ही याशी दुर्दशमधु कैटबा जगीश्वर श्री विष्णु जागिरी देवी सदर उपदेवी विष्णु श्री महाराव देते दोन्ही रात्री सुत्तम श्री कुलदत्ता चरणार्पण वस्तू ओम ऐम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे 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 ओम ऐम ह्रीं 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 क्लीं चामुंडाय विच्चे श्री दुर्गाई नमः अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला श्री गणेशाय नमः देवीची महिमा कशी मधुकैठ पण आशतो सुरसमाधी मेषा देवी समाधी वेशा ते मेधा ऋषी सांगतो ओम विनियोग हा ओम प्रथम चरित्र से ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंदानंदा शक्ती रक्तदंतिका बीजम अग्स्तम ऋग्वेद स्वरूपम श्री महाकाली पुत्र ते प्रथम चरित्र जपे विनियोग हा ओम खड्गा चक्र गदानि चाप परिघा शूला भृशुंडी शिरा शंका धारण जी करी त्रिनयना सर्वांग भूषादरा नीला सारखी कांति पाद दशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैठ वास विविधि निद्रा जगन्नायका ओम नम चंडिकायै ओम ऐ मार्कंडे वाच सूर्यतन सावर्ण म्हणून बोलते आठवा उत्पत्ती कदाचे विसारे एक सांगतो कृपावंत महामायतेने मंत्रवाधिप सावर्ण सुरपुत्राचा एक वृत्तांत कौशुभ पूर्वी सरोची समाजी चैत्रवंश भूमती सुरतराम नाम महाराज समस्त क्षेत्रमंडला पुत्र समान तोराजा प्रजापालन कर कोली विद्वंस वैराने धावा तावरा बोलिला दंडरती सुरतांची घोरसंग्राम तो गरी कोल विद्वंस जैतानी तरी सुरत जिंकला रण सोडून त्याला संभाईपुर आपले जिंकले जाई वैराने भूपती क्षीण झाला मातबली दुष्टमा भूप दुर्बल पावणे सेना बल लुटवणे या राजधानीशी जिंकते शिकारी कमी शिराजा होणे अशो सारतो लुद्रुतैल पै पाथे जात असे घोर पाणणे आश्रमेता मुनीचा इंद्र काही विसरले शोभने शिष्य रुंद राणसुंदर पाहितो तेथे सत्कला राजा राहिला आश्रमावरी कानाने विचारणे ते श्रेष्ठ सत्संग शांतीशी
ममतायुक्त चिंता न चिंता तो अंतरी करी माझ्या पूर्वजांची ती राजधानी न समज सत्ता ज्याच्या तवे दृष्ट ते पृथ्वी पीडक छता ज्यांना वृंदाशी कोण वाढले त्या खळा माझा अतिशूरपुष्ट काय त्याची गती असे माझ्या सत्ता जे होते ते राजस्तुती स्वकष्टाचे माझे द्रव्य हाते ते आजता मोठे तर उठता सारे त्यांचे जायला काय दसुर तर चिंता वाहून दुःखित स्वगत त्या आव्हाना मी त्याच्या आशी पाय आला वैश्य कोणी तरी कोण तू कुठून आला शोक चिंता तुला दिसे काय कारण येणे अशी विचारी भूपती त्या सप्रमला राजा दुःखी नंतर जाणून विरमला वैश्य तो बोले प्रणाम करून निमचित्र राजाच्या वैश्य गद्ग झाला मकळ करून चित्कर रद्दित्याशी बोलला ओम वैश्यवाच्या समाधी नाम वैश्य उत्पन्न धरण नको श्री पुरुषण तुझ्यान माझे काढले माझे भारी धनहारी पुत्र ही ना आता कोण पुसे डरू विश्वासघातकी झाले बांधव लुटती दना दुःखी स्वनाव ना आलो गृह वृत्तांत ना काय असेल सुंदर कायशी पुत्र स्वजन संबंध विवंचनामध्ये दाई दुःख दे निरंतर सदाचारी दुराचारी पुत्र असेल ते कसे ओम राजोवाच्या श्री पुत्रां धनाच्या वनवासाची कारण प्रिय लोभिनारी पुत्र वाटते का बरे तुम्हा ओम वैश्यवाच्या आपण बोलता जे कसं ते नुसते म्हणा म्हणणं माझे ना बरे करावे काय नसते पितृष्ण नसे पुत्र धनुजुक्षती माझ्या पतीप्रमाण पत्नीशी आत्मवैरी झाले काढले माझं वायरी माझं मन तुटे तरी श्वास मी लांब घेणे हृदय दुःख बघू दब न कळे ममता काय शिजलेची ती माझ्या पाशाने हृदय आपताना भुले मी करू कसे ओम मार्कंडवाच्या मेधामुळे सेवेचे आले जेवण सरळ वैष्ठाच्या सुरत समाधाना वैश्य तो विनितीने भावे आदर बैसले पुढे वैष्ठाच्याकडे काही वर्धला पत्या असे ओम राजोवाच्या भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नाची माझ्या मी पराजित चित्ताच तेने दुःख बहू माझं सर्वांगी ममता माझ्या गत राजाची असतं नस सता आता माझी अज्ञानी तर दुःखी मी घरातून काढायला अवश्य दुःखी असेही ते स्वजन तक्त राहुनी ममता याची ना तुडे दोघे जार झालं आलं म्हणणे तुम्हा पुढे ममता दोष व्यक्त जी कोणी झोंबली आम्हा सज्ञानाचा आम्ही नको घेरला कसे विवेकेने काय मी मुढं झालो आता पुढे ओम ऋषवाच्या भाग्यवंत समस्याशी कळे विषय ज्ञान आहे भोगता दिवसा कोणी रात्र भोग कोणार होते भिन्न भिन्न विषयांची चवी अशी जणांतरी दिवारात्री कोणी भोगी विवेकी नर त्यामध्ये सुज्ञतापूर्वक भोगी विषय लागे मानव पशु पक्षी मृग तसे भोगती विषय नर नर नारी परिसख्य भगवती पशुपक्षी स्वयं शुद्धातृषयाशी परिमोहित चित्ते पिलांशी ओदिन देते कोहनी कळुनी मोह असा आपण प्राप्त जे काही भोगा दीर्घ काल ते मानव इच्छिते पुत्र पशुपक्षी इच्छिते नाश माना कळे सारे तरी मायाप्रभावना मोहन सर्व लोकाशी ज्ञाने ते हिन मोकळे चराचर मायापाशी बांधले दृढ जय दिसे योगनिद्रा महामाया तिचे बळ सर्व जी मासी जगत असे ते पावली तुझी भक्ताशिवर मोक्षाचा प्रसन्नती देत असे जन्म मृत्यू बळाने संसार बांधिला जिने सर्व मोहासुते हेतू सर्व बुद्धिशी प्रेमिका देवी सरा तई माया परा विद्यात्री जगदृश विष्णूची महालक्ष्मी सेविका ऐश्वरी बाला ज्यामध्ये त्यातही परमेश्वरी ओम राजवाच्या स्वामी कोण मामा आहे देवी कळवा माझ्या गती जन्म लेकोटे केसे चारित्र देवीचे प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भावस विसर तुम्हापासून तर सारा ऐकू इच्छित मन मना ओम ऋषवाच्या जगद्रूपा नेत्रपाती देवी विश्वापक देवगाडा सिद्धवाय जन्म जन्म गीते सरूपाधन रूपा उत्पन्न लोके होत असे कल्पात निजल होता श्री विष्णू शेष आसने कर्णामत नेत्याच्या मधुकैटव जन्मले ब्रह्मसिद्धा वय काय ब्रह्ममानी महाभय विष्णू ती योगनेत्रा भावस्त्र करी तिचे आदिश्वरेची विश्वाची धारण करी विश्व संसार पाहण्याच्या घडीमोडी क्षणामध्ये तेजस्वरूप विष्णू त्याची शक्ती विचक्षणा उपमा दावायशिने तुलनेशी कुणी दिला आले ते जवळ झोपला विष्णू पाहणे जागा न त्याला योगनेद्र तोस्तवी ओम भगवती निद्र देवी ब्रह्मस्त्र करी तिचे श्रद्धा सपन लावणी महामायस्तवी अशी ओम ब्रह्मवाच्या तू स्वहा तू सदा देवी वषटकार स्वरात्मिका सुद्धा दक्षिणी त्यातिदा मात्रात्मिका स्मिता बिंदू पार्थ मात्र अनुचार दुध रूप सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची दुध उद्धव सृष्टीचा पालन करते सर्वांचे कल्पाती ग्रासे ना उद्भव करते माता पोषण जीवनामध्ये सवर्प कल्पाते सृष्टी रूपे जगन्मे महाविद्या महामाया महामेदा महास्वती महामहस्वरूपाय महादेवी महासुरी प्रकृतीच्या सर्वाच्या गुणत्रय विभावी निकारती महारती मोहराती दाना तुषी तू ईश्वर दिन तू बुद्धी बोध लक्षण लज्ञा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडग धारणेश्वरिंग दिन गोरा शंकनी चक्र तथा चापशत देवी भूषणी परिगाय दसम्य समंत्र माटी सोम्याती सुंदर परापरणी करो तू एक परवेशी सता सता जी शक्ती जी तू सर्व रूपेने सर्व शक्ती स्वयासे सोत्रवले थोडे सृष्टीपाल सवर्धा निद्रा दुना तू जगले नसे सामर्थ्य सोत्रा सुमध विष्णूशी मायतो शंकर प्लादिश तुझा आदर त्याशिवाय सर्वधारे तुझ्या सूत्र नसे यज्ञ जो आम्ही दुजयसे थोरे देवी सर्व साते प्रश्न तरी कळत मोत्याशे दुर्दशम तू कटपा जगत विष्णू दाखवी देवी सत्र उपटपदी विष्णू मारावी दत्त रोल दोन हे ओम विश्वाच्या समाध्याशी देवी सवली ते द्रावश नेत्र नासिका रुद्र हृदय बाहुश्री वक्ष विष्णू ते निघात ने त्यातून देवा ब्रह्मासन्मुख झाले एका नवजलामध्ये शेषाच्या शयनातून योगनिद्रेतून उठला स्वामी सृजनादन मधुकट दुरात्म बलवान परास्वामी देते ते पात झाला श्री विष्णू तो अनाव्र प्रदान नेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छित उठन विष्णू तेव्हा संग्रामी त्याशी बांधला पंचसहस्र वर्ष ते बाह्य युद्धात रंगती उन्मत झाले योद्ध महामाया विमोहित दत्त म्हणते विष्णूची वर वागमन स्मित ओम श्री भगवान वाचा प्रसन्न तुम्ही दोघे तर निष्पाम माझने द्यावावर इतका हा दुसरा नलगे माझा ओम ऋषवाच्या दोघावरामुळे झाला सर्वत्र पाणी पाते म्हणते विष्णू सामाया वधावे जलना जिते ओम ऋषवाच्या तथा असे म्हणे तेव्हा शंखचक्र कदाद्र जागून ठेवणी दोघांचे शिरा घेतले ब्रह्मच्या स्थितीसाठी माया प्रकटल्याची एक महात्मे देवीचे वर्ण तुम्ही पुन्हा त्याला एम ओम श्री अच्युत विजितम प्राकृत वाटिकांचे मार्कंडे पुराणे सर्वणिक मनमंत्र देवी महात्मे प्रथम अध्याय सकल देवता चरणा अर्पण वस्तू अध्याय दुसरा श्री गणेशायन महा एकत्र तेज देवांचे उद्भव त्यात देवीचा महिषसर सेने शिखर निष्पाम तोरणी विनियोग मध्यमचित्र सविष्णू श्री श्री महालक्ष्मी देवता औष्णिक छंदा शाकंभरी शक्ती दुर्गाबीजम वायुसत्व युजुर्वेद स्वरूपम
श्री महालक्ष्मी प्रत्यर्थ दुर्गा चरित्र जपे विनियोग ध्यानम ओम शोभे अक्षगदानि शक्ति परशु घंटा धनुष्कुंडिका शोभे अंबुज खड़ग शंख सुरभि अष्टादशी हस्तका शूलापास सुदर्शनाधृत सेहाति प्रसन्नानना सेवी मी महिषासुरापहरणी श्री लक्ष्मी पद्मासना ओम रीम ऋषुवाच देवदत्तांमध्ये पुरुष तब्धरण झाले महिषासुर दत्त्यांच्या देवांचा तो पुरंदर महाबलेश्वर दत्त्याने देवसेनेचे जिंकले महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊन बैसला पराजित देवता गेला ब्रह्मसुकर्ण प्रेषिव विष्णू जिथे होते विराजित सुरेश्वर महिषासुर दत्त्यांचा सांगते जय देवता ते पराजय देवांचा सविस्तर निवेदित सूर्यचंद्र अग्निवायू यमेंद्र वरुण आदिका महिषासुर गांधने स्वय झाला अधिश्वर स्वर्ग भूमिसी फिरते हीन दिनते मानव पृथ्वीशी भोगवती दुःख यातना दत्त्यांचे ऋत सांगून झाले शरणागत नाशा दत्त्या ऐसा तो सांगा साधन शक्यते देवता पिटला भारी एकता शिव विष्णू ते कृता रक्त शनि झाले भूकृत आटल्या बहुचक्रमाने महाकोपे तेज वायमुखात ब्रह्माने शिव जय तेज दात सामावले इंद्राद्याने देवाचे तेज पावनी उद्बला एकत्र झाले सर्व पटोताकर उज्ज्वल प्रज्वलित महातेज व्यापले सर्व देशा देवता पातिनेशी तेजाशी तुलना नसते तेजातून निघणारे प्रकाश पडले तिथे व्यापले ते त्रिलोकाशे शिव तेजेजीचे मुखम यमराजा तेज केस डोळसे वाढले मग तेजस्वी विष्णूच्या भुजा उत्पन्न दातुने चंद्र चंद्र तेजस स्थानधने इंद्र तेजातून निकटे वरुणापासून जंगन स्तंभ तेज पृथ्वीचे पदते ब्रह्म तेजाने सूर्य तेजाचा आगळा करांगे कुबेराच्याने नासिका प्रजापती तेजे वाढले दात देवी ते अग्नितेजात त्रिनेत्र सुदर्शन बुकडी तिची कान वायतून झाले मी आले देवते जिथे त्यातून देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली होता दर्शन देवीच्या महिषासुर पीडित प्रसन्न देवता झाले अपरा तेज फाकले एक शुला दिले प्रेम पिना कथक शंकर एक चक्र हरिदे आदरे अंबिका प्रति वरुण शंकर देता शक्तीचे दान अग्नि दिला दर्श वायने पाहते दोन शरण सवेर आपते अखंड वज्र वज्रातून दिले सहस्र देवेश भाग्यशाली पुरंदरे यमान दिला दंड वरुण पाश्य देवीशी प्रजापत्यक्ष मला ब्रह्म ते कमंडल रोम रोमी महादेवी सूर्यदेव भवानशी प्रदान कालन तलवार दिली तिला शिरसंधु हार वसरदे कुंडले चुडामणे देई करते अर्धचंद ते केवळ भावशी नपल धनी पाय शिगळ्याचे सरी साधले मधल्या बल्ला रत्नांच्या घातल्या अंगुलांमध्ये निर्मळ प्रसादे विश्वकर्मा सहस्रतो अस्त्राबद्ध कवच देवीशी दान देत असे कमलमाला बक्षती सर्वदा फुल्लायचे ते सागर दैश दे पद्मपुष्पकरामध्ये हिमाचल ते स्वारशी सिंहा बैसावयास नाना रत्नमंदी दे मधुपात्र कुबेर दे पृथ्वीदत्ता महानागशेष दे नागहार तो अन्न देवता देते अश्री सहस्राधि भूषण ऐशी सन्माला देवी अन्नाय देवताने उच्च स्वरे अट्ट्यास ती करी थोर गर्जना भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी आकाश शब्द उठला भरले नव त्यागुने गगननाद मावेना नभई सान वाटले विश्व कापले सारे सिंधू शिकंप झाला कमित झाली पृथ्वी सर्व पर्वत हलती भवानी सेवानी देवता जय गर्जती भक्तिभावे महर्षी नम्रत स्तोत्र मांडले लोकशुब्द पाहून उठले सज्ज देते ते सुसज्ज देता सेना सामोरी धावली करे महिषासुर महाकृते म्हणे हे काय झाले सेनावरजित झाला धावलं देते त्या सहित्री लोक भरले ते जे ऐसे देवी दिसते अप्रतुषी दाबून देवी आकाशे झळके शेवाके सप्त पाताय धनुषधुरी वाजता सहस्रभुज दंडाची देवी दाई दिशा प्रारंभ झाला युद्ध देवीची आते ते अशस्त्र प्रहाराने दिशा सर्व प्रकाशला महिषासुर सेनेचा चिक्षण तो अधिपती करी शस्त्रासवर ताम्र सैनिकाचा वेळी साठ सहस्र रथीचा उदग स्वामी तो लढ एका कोटा रथीचा तो स्वामी लढय महान होती क्षणमाश्रमा पाच कोटा रथी सवे रथी सात लक्ष सवे स्वामी बाष्पल तो लढे गड्यासे एक कोटी घेऊन परिवारचा पाच अरब रथींचा विडाला स्वामी तो लढे सहस्र ते महादत्य ससने महानतने महान सहस्र कोण महिषासुर त्यासवय ससनेकडे युद्धाची हातरथ यात्रे तो मेरी बिंदीपाली शक्ती फडसा खडग मुसळ पट्टीशादी अश्रदा प्रारकर्ती क्रवदाय देवी दुर्गेशी प्रारकर्ती क्रूर घेरले देवी दत्त्याने चालले उद्या तुंबा उठले देते ते काही देवी ती शक्ती हाने ती फेके ती पाशी ती काही मारते खडग कोणी त्या उद्या सर्व दत्त्यांच्या दुर्गा देवी समारण्या क्रोधावली महादेवी दत्तेशी सळ तोडी ते थोडी थकली नाही मुखम लाना नसे जरासस्र समारे दत्तेशी सवित्री ऋषी देवता वानसे देवीचे वनात वनवाद सरणता अस्र मारे विजय वय सोडे निश्वास सोडता देवी सहस्रकण तक्षणे सहस्रवण दत्त शस्त्रास्त्र मारती रणी फरसा बिंदीपालाने खडग पट्टीशी घेऊन सामना घेते दत्तांच्या शौर्य विरविलक्षण निर्भय देवीची निवदना असुराजना नकार शंके आनंद वाजवी ती पुन्हा पुन्हा त्रिशलागदा शक्तीने खडगाने असुरावधी देवेश्वरचे वायते मृदंग ठोकती गण भयंकर घंटारा ते मोर्चते मारले घेते शदावधी महादेती वधी देवी महाबला ओढले बांधणे पाशे मारणे तलवार तो करती जा असुराचे गदा गावा कुणावर लागले मुसळ कोणा अवकते रक्त ते कळ शुलाने फाटली छाती शवळ भूमीवरी बाणवशा करी देवी झाकले सर्व अंबदा तुटला करी दत्त्यांच्या होती व्याकर संघाने छिन्न बिना भुजाधाना कुणाची माना खंडले देवप्रेका दत्त्यांच्या गतप्राणा कलेवर मध्ये तुटले कोणी जंगा गाते दुखावले एक हाता एक पाळ एक डोळा दिसे कुणा देते कोणा सवीर दडची राहिले दडी तो शस्त्र घेऊन दावे देवी शुद्ध खेळणा तुटले दे दत्त्यांचे कमंद वाद्य ऐकती नाचती रणांगणे ते काले सुर धरून्या खडगा शक्तरुष्ट्या ते असंख्य धड धावती देवी शमंत मंती थांबवून मत शस्त्र फेकती रक्ती अत्या शत्रुले वाहिले रक्तभूमीशी चालले नुकले जागे रक्ताचे पाट चालले अरण जातो अग्नि तत्ते सना तशी नैक्षणात झाले नष्ट जगदंबा महाबले इंधन जात त्याचे देते गेले मरण ते लागणार अशी प्रेतांचे रणांगण भयंकर आया हया विषय घटना घोर तो करून व्याकुळ प्राण दैत्यांचे असे बदल किती देवी जगन्नाथ लढते बदल देते संगीता संतोष देवी आकाश आनंदी वर्ष दिले ओम श्री अर्थ देवी प्राकृत वाटिकांचे मार्गने पुराणे सर्वनिक मंत्र देव महात्म्य द्वितीय अध्याय शुक्ल देवता चरण अर्पण मस्तु अध्याय तिसरा श्री गणेशाय नमः सेनापती सभे मेले दैत्य सैनिक सर्वते महिषासुर बदला धन दुर्गा महाबली ओम कांती सूर्य सहस्र रक्त वसना कंठी श्रो मालिका रक्ता लिप्त पयोद राम जपडी विद्या अभीती वरा मुद्रा तीन करी त्रिनेत्र वदना भाळा वरी चंद्रमा शोभ डोई धरुणा रत्नपुडा देवी नमो पाहिमा ओम ऋषिवाच नाशपान दत्तना चिक्षुदत्त
શ્રેષ્ઠ તો ધાવના અલપૂર્તિ વધારે દેવી અંબિકા સંગ્રામી દેવી વર્તી છોડી દે ત્યાં શરમેરી શકરી જશે એટલે વર્ષા વાવ તુસે દેવીને નિજ બાળાને સમસ્ત બાણ તોડલે જે ત્યાં સાથે અશો આના અસે વિધારી ધનુષ્ય ધ્વજા તોડોની બાણ વિંદોને ત્યાં ખડા ઘડાંગ પ્રત્યંગે કેલા સેનાપતિ ત્વરે ઢાલા તલવારે હાથે તેવા ઘેવડે ચાવલા ધનુષ્ય તાત્વાશી મુકલા સાથે સેવકા તલવાર માલી બી ભાઈસી અશી ગાવ તો ગરીબ જવામી દેવાચે પ્રહાર સાધલા તિથે બાવશી લાગતા તુટલે દત્તાંચી તલવાર તો સક્ન સક્ન નેત્રાન શુલે ઘેવું તાવતા ભદ્રકાળી મારા ફેકલા નબ મંડળી સુરા સમપ્રભા જાચી ચાલેલા તેજવાન તો દેવને શુલા ફેકનું તો લા સુરા સત્વરી ચિક્ષણા મારલા વેગ ગત પ્રાણ પડે ફળા આલા સામર ધાવને દેવ પ્રગટ દુર્જન હાથી વરે તબસને શક્તિને મારે દેવી શ્રી દેવી મહાબલા એસે હુંગાર કરતા ત્રય શક્તિચા નાશ ઝાલે ચામરચા તક્ષણે ચામર દેવા ક્રોધને દેવી શ્રી શુલા મારતા બાનંત વિતરી ખંડને ટાકલા ત્રે હાથી હાથીચા મસ્તકી સે તેવા વૈસ ઉડુને અબાધ્ય શ્રી ઝાલે દોગે બળ લાવતી દોગે હાથી વરને આલે તેવા મહી ગરીબ રાંકણા પ્રારણે મારી દેતી પરસ્પરાન બાતને ઉડી ગયા તને શિયાને શિર તોડલે ચામર દત્ત તત્કાળ ગત પાના પડે ભૂમિશિલા વૃક્ષાથી મારાને ઉદગ્ર દેતા તો અસદ વિચારને મેલા ચપેટા નીકળા દોગદને ઉદ્ધત મેલા બાનંત અમરાત દુર્ગ વાશકલ મિંજી પારણે મારે દેવી તક્ષણે ત્રિનેત્રાતિશ્લાને ઉગ્રસ મારલા તર ઉગ્રવીર માન દત્ત દૈવી દારી લબિડાલ તરવાને ઘડાપાસુ તોડલા દુર્ધર દુર્ભક દત્તે બાના નાશ જાના સેના સવાર તૈ શરીરાચે રૂપ ગે મહિષસુર દેતાપ દેવીચા ગર્ણ ત્રાસલે હુંડા દેતા કોનાશી ખુરાને માર દેશલે પુષ્ટ શિંગા કુના મારી વેગાને મરતી કુને સેના દેખુને મેલે નિશ્વાસ વાયને કે નિદરાશાય કીતી ચાલે દેવી જગન તાક્ષણે શેષ માનસાઠી મહિષસુર ધાવલા જગદમ પ્રતિ તેવા આંતરિક ક્રોધ દાદલા મહિષસુર તૈશને પર્વત ઉતરે તેરે શિંગાને ફેકુને ભૂમિ ગર્જના કરી ઘોરત વેગના તેચા પૃથ્વ કંપે પાવે ક્ષણ ક્ષણા ઉચ્છને ઉઠતી લાડા બુડવી સિંધુ પૃથ્વી શિંગાચા હાલચાલીને નાશતી મેઘ માલિકા શ્વાસાચા વાયુ ગતને પર્વત સખદ મહાદત્યાશી પાતા ચંડી ગોપતી વધા ઉઠલા તેવા ક્રોધ આલા નવર બાંધલ દે પાછળ રણી બદ્ધ તે આગળ રેડાજી રૂપ સોડોને દુસરા દેવ તો આદિશીઓનો મારો તક્ષિલા દાવે તો વારા આલા ક્ષીરા વરીક્ષણાદ્ય નટ ઝાલા ખડગાતી અસે દિશે ઢાલા તરવાર દેવી તી ઘેવની ઘાવા ગાડી દા સોડી તી માન રૂપા ઝાલા ગજા ભયાનક શિયા શેવડી દેવીચા સુંદર ત્યાચા મહાબલી ખડગાને અંબિકા તોડી ઝાલા ગજા વ્યાકો દત્ત રેડા પુનઃ ધડા તી રૂપ ત્રાસ દે તસે ખેળા જડ ત્રાસ ઝાલે ઘાબરતી ફિરતી જનસ્વરૂપી પીઉન અમૃત માતા પાવલી રક્ત નેતા અસે તેવા જગન્માતા મહાબલે બલન મેં તે તે ગટી શિંગો મારંતી પર્વતા પરત વેકે આકાશી પડાવે અંબિકે વડી બાન દેવીને બાન સોડોની કેને ચૂના મહાચલ રક્ત સુધા દેવાચે શોડ પ્રકંપિત ઓમ દેવી વાચા દુતા વિક્રમ પાહુ તે જોવે મેં પીતે સુધા પડતા તુર પ્રાણે ના ગરજે તેલ સુરેશ્વર ઓમ વિશ્વાચા એસે બોલીને દેવી દાબી પાયા મધ્ય ખળકંડ લક્ષ્મી તેને શુલાઘાતા કરી દેશે રેડાચે મુખ ફોડોની બહાર યે તસે દેવીને નિજ શક્તિને એતા અર્ધા નિરોધ રાતરે તો ધાવલા જવા તલવાર ધરી કરી મસ્તક તોડી તો તેંજો મહિષાસુર મર્દને હા આકાર રણી ઝાલા દેતે સદા પડે ભળે સમસ્ત દેવતા તેવા પ્રસન્ન મુખ ભાસી દેવતા મર્ષી દિવે દુર્ગાસ્તવન માનતી યશા ગંધર્વ તે ગાતી કરતી નૃત્ય અપ્સરા ઓમ શ્રી અચ્યુત વિજિતમ પ્રકૃત બાટિકામ સમારકને પ્રાણે સર્વનિક મંત્ર દેવી મહાત્મે તૃતીય દાસી કુલ દેવતા ચરણાર્પણ મસ્તુ અધ્યાય ચોથા શ્રી ગણેશાયણમાં ઇન્દ્રાતિત દાદા દુર્ગા ચંડી મહાબલી દેવીચા મંડલી સ્તોત્ર દેવતા વરદાન દે ઓમ કાલાભ્રાજ કટાક્ષ હરિ કુલ વૈદામ ચંદ્રવાઈ જયશી શંખા ચક્ર કૃપાના કૃષ્ણ કુલ ધાર નેત્ર ત્રયાશી સિંહ સ્કંદાદિ રૂડા ત્રિનાકલ પૂર્ણ દે જય કરી જય ઘાવી દુર્ગા જય કેસરુણી ભવિતિ સેવિતિ સિદ્ધ સી જય ઓમ વિશ્વાચ દુર્ગા મહાન મહિષાસુર દૈત્ય ભારી શક્ત દેવના લીનન હોતી ભારી લાવણ્ય અંગતિ ફલતી યશી સુખે દાને દેવસી સ્તોત્ર કરતી સુર નમ્રતેને જી વિશ્વાસ સદા જગદાત્મ શક્તિ તે દેવસુણ્યાજીચા વિભૂતિ જી પૂજન ઋષિ દેવ જગજના ભવતી સમતા હિત દામાલા ઠાવા પ્રભાનીચા ભગવાન અનંતા બ્રહ્મા શિવાના વદવે નિત સૂત્ર ગાતા તી ચંડિકા અખિલ જગત પરિપાલનાચા વાહો વિચાર શુભ મંગલ ભાવનાંતા જી પુણ્યાંત સદરાંતરે ભાગ્યલક્ષ્મી પાપા આગત્મ શુદ્ધ સદબુદ્ધ ઉમી શ્રદ્ધા મહાન કુલાંતર લાદાય શિપાય જગ સન્મિત તિજા પદાસી નાવરને તુદ રૂપાચન તે તે શોર જય સુર નાશક થોર જય સજ દેવી દેતે સમય શકાય તો શુર ચારિત્ર અદ્ભુત કસમી સૌમ્ય પાર તું એક દેવી ત્રિરાત્મ વિશ્વમો અને હરેલા તુલા નત દોષે તું આધાર તું સકલ જગત ઔષભુવા જગદંશ ભૂતાત અવ્યક્તમાં પ્રકૃતિ સમાસા સ્વાહા સ્વરૂપે દજતાવ નામ ઘોષે અજ્ઞાત હોતી સુર તૃપ્ત પ્રદિય શ્વાસે શાબ્દાત તૃપ્તિ પિતરાતવ કારણાને તેને સુરતલ મંતાત માને જો મોક્ષ સાધા અચિંત મહાવ્રતા તે તત્વજ્ઞ સૈમી જના બહુ મૂલ જાતે અભ્યાસ મુનિજા નિગમા પથાલા વિદ્યા પરાદુજન દુજા રૂપાલા તુ શબ્દ રૂપ યજવાને સુસામચંદ ઐશ્વર શટત્રયમ શ્રુતિ ધન ધાન્ય મુદ્રા તુ ભૂમ્યાને કૃષ્ણસે કૃષિ કયા અતિ પીડા નિવારક અસિ દુજ ભાગ્યમૂર્તિ શાસ્ત્રજ્ઞ હોતી દુજતે દૃઢ શક્તિમય કા નૌકા તધી બારી તરી પ્રપંચ બારા તુ કટવા હૃદય તવસ ચિહ્ન ગૌરી જ્વા શિવ કરી અતિ થોર માન ઈશ્વત સુવાસ અમલા શશિપૂર્ણ બિંબ લાવણી કાંતિ કન સુકુમરી અંબા પાહુની કૃદ્ધ જળલા મહિષાસુરા શીખેલા પ્રહાર નવલા માતા ઈશ્વ ચંદાને બૃપિક દુજા ભયાને જા બાતા મૈતન સૌડી પ્રાયના ભહિલ કાય જગતા ભગતા મુખાલા પાહુન તે વિનાશ તરી કળાલા સંતોષ તુ જગ ઇદ લાભ હોતો ક્રોધ દુનામે તમ શું વિનાશ હોતો પ્રત્યક્ષ પ્રત્યે જીતે તવલોષણાથી તો અમારે સહકામ મહિષાસુર તું સુપ્રસન્ના તરી જગિમાનતાંતે લાભે શોષણ ઉજ્જવલ ધર્મકાંતા શ્રીપુત્ર સવતા મહતા યજ્ઞ ધન્વત પાવન જગવની મે ધર્માનુસાસ્વૃતિ કરતી સુકર્મ તે ભગવતી તવા કૃપા એક સર્વધામ તું એક નિશ્ચિત મળતે પર્ણ કરતી તો લક કર્મ ફલાભ દુજની હોતી નામે દુજા ભર ભય હરે ભવ પીડિતાંચે તું બુદ્ધિ તેજ જગત ઈશુકાંચે દારૂદે દુઃખ ભય હરણ તું એક તુચે સર્વપકારને બિદ્રાવલી તે દુજી થી પાવતે શકે જેને શુભકામને ને તું માર્ષિક કળજના રણી શુરતે ને તે નર્કગામે ભવસાગર મુક્તવાયા દત્તે જના વદસે તું સદૈરણાયા તદ દુષ્ટિપાતા જરી જાયેલ વિશ્વ સારે સૌ વર્ષ શસ્ત્ર તું તરી શસ્ત્ર ભારત વર્ષ પવિત્ર પહોને ઉદ્રાવા હા ભાવ તમના તૈયાર સવા
पाहुणे खडगतीश्वराची महानदी अंधते नसला लोकांना ती चंद्रानंतर सुदर्शन जास होते अंधते ते असं कसं तरी ते दुष्टा पराभूत करी देवीशील लावणकांती त्याच्या चिद्रुपतर निर्गवती सुरसर दुर्जाबलाने तू जिंकशील पुन्हा कोण राजा पाणे लावणसिंद्र जिल्हा रूपकापद आहे गे थोर कोण तिजवळ जगात आहे ऐशी तू एक वरदानी दिवेनारी सौभारले अद्रत लोकशांत देत्या सुवर्णदेश विचारवंत आमादी लवता चिरंजीव केली माते तुलाना म्हणून ठेवणी पायी बाय शुलाने रक्षा देवी खडगाने रक्षा मिकेराम शुटंकारे घंटाध्वनी करून पश्चिम दक्षिण पूर्व रक्षा विचारली का मातेशुला घेऊन आती रक्षा ईश्वरी बयागारी म्हणाले लोकी तुझी रुपया मध्ये सर्व लोकांच्या हो रक्षण त्या गुणे खडगशुला गता त्या अंबिके शास्त्री जी देवता सर्व गणाम सर्व रक्षावे तू असदा ओम ऋषवाच्या जगन्माता मातृगा सेविलेश वरदिव्य पुष्पगंध मला देवी पूजिती देवता दिव्य दुभ भक्तिवा सबंधार्थी तिला प्रणाम करतो देव प्रसन्न देवी बोलतं ओम देवी वाचा तुमच्या मनी जी इच्छा मागावे वर तो मला ओम देव वाचा भगवती पूर्ण केले नुरलं काही मागणे महिषासुर तवरी ठार केला तू अरणे तरी द्यावे आम्हा काही इच्छिसी तू महेश्वरी आठविटाचं भेटावे सोके हो नामधारका संकट निसर्गे गाती जे स्तोत्र त्याचे वैभवित समृद्धी संपत्ती सेमे होत्या अंबेता प्रसन्न वदने प्रसन्न असणे सदा ओम ऋषुवाच्या प्रसन्नी केली देवानी भद्रकाली जगदूता तत्सवर देवणी झाले गुप्त तिथं रूपात लोक इथे कर्तीचे देवाच्या देई जन्मले तिच्या प्राचीन वृत्तांत बोलिलं मी सविस्तर पुढे देव हितासाठी निशुंभ शुंभ नासावे गौरी पासून जन्म कथा सुंदर देवीची आतामध्ये सांगत आहे ಭೀಮಶಕ್ತಿ ಬ್ರಾಹ್ಮರಿ ಬೀಜಂ ಸುರಸಂ ಸ್ವಾಮವೇದ ಸ್ವರೂಪಂ ಶ್ರೀ ಮಹಾಸರಸ್ವತಿ ಪಿತೃತೆ ಉತ್ತರ ಚರಿತ್ರ ಪಾಠೆ ವಿನಿಯೋಗ ಓಂ ಘಂಟಾಶೂ ಲಹಲಾನಿ ಶಂಖ ಮುಸಲಾ ಚಕ್ರಧನು ಸಾಯಕ ಹಸ್ತಾಬ್ಜಿ ಧರುಣೇಶ್ವರ ಶಶಿ ಜಶಿ ಕಾಂತಿ ಮನೋಹಾರಿಕಾ ಗೌರಿ ದೇಹ ಸಮುದ್ಭಾಂತಿ ಜಗದಾಂ ಆಧಾರಭೂತ ಮಹಾಭಾವೆ ನಿತ್ಯ ಸರಸ್ವತಿ ಭಜದ ಮೇ ಶುಂಭಾದಿ ಕೇಲೆ ಸ್ವಹ ಓಂ ಕ್ಲೀಂ ಋಷುವಾಚ ಪುರುಷ ಮನುಷ್ಯಮಾನೆ ಹರವಿಲಾಶಿ ಪತಿತ್ರ ಲಗ್ನ ಭಾಗಾಚೆ ತ್ಯಾಚೆ ಪಾಸನೆ ಘೇತಲೆ ಸೂರ್ಯಚಂದ್ರ ವಾಯು ಅಗ್ನ ಕುಬೇರವರ್ಣ ಯಮಯಾಚೆ ಪದತೆ ಆದಿ ಅಧಿಕಾರಹೀನ ದೇವತಾ ಸ್ವರ್ಗತನ ದೇವತಾಶಿ ಬಾಹ್ಯ ದೈತ್ಯ ಗಾಡಿತಿ ಅಪರಾಜಿತ ದೇವಿಚೆ ದೇವಸ್ಮರಣ ಝಾಲೆ ಆಪತ್ತಿಕಾಲಿ ಸ್ಮರ್ತ ಮದನಿಶ್ಚಿತ ದಾವಿನಿ ದೇವಸದ ಅಂಬಿತ ಆಶೀರ್ವಾದನ ಪುರಾತನ ಅಪಮಾನೆ ಮಹಾದುಃಖಿ ಸ್ಮರ್ತೆ ದೇವ ಅಂಬಿಕೆ ಆಠವಣ ಬರ ಲಾಗಿ ಸಂಗಡೆ ಸೋಡವಿನಿ ದೇವತಾ ಚಿಂತನೆಯಸಿ ಹಿಮಾಲಯಗರ ವೇದಿ ಭಗತಿ ವಿಷ್ಣು ಮಾಯ ಸ್ವೀತಿ ಮನ ಲಾವಣಿ ಓಂ ದೇವಾಚು ನಮ ದೇವಿ ಮಹಾದೇವಿ ಶಿವೇಶಿ ನಿತ್ಯ ವಂದನ ಅಮೃತಿ ಕಲ್ಯಾಣಿ ನೇಮೇನಿ ವಂದಿ ತುಲಾ ನಿತ್ಯ ದೃಶ್ಯ ಗೌರಿ ದತ್ರ ಮನ ಅಜಸ್ನಮಿ ಚಂದ್ರ ಪಸಕ್ಕಿ ರೂಪ ನಮ ಸದಾಶರಣ ಗದ ಕಲ್ಯಾಣಿ ಸಿದ್ಧರೂಪನ ಮನ್ಮ ದತ್ತಲಕ್ಷ್ಮಿ ನಾದೇಶಿ ಉಮಾಕಾಂತನ ಮನ್ವಾ ದುರ್ಗಾ ದುರ್ಗಮ ಭಾರತ ಸರ್ವ ಸರ್ವ ಕಾರಣ ಖ್ಯಾತಿ ಕಾರಣ ಕೃಷ್ಣ ಮಂದ್ರ ಮೇಶ ನಿತ್ಯ ವಂದನ ಅತಿ ಸಮಯ ಅತಿರ ವಾರಂವಾರ ಪ್ರಮ ನಮ ಜಗದಾರ ಕೃತಿ ದೇವಿ ನಮ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸಕಾಮಿ ವಿಷ್ಣು ಮಾರುಪಯ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸಕಟೈ ಚೇತನ ಮನವಿ ದಸೆ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ದಿ ದೇವಿ ಸಕಲ ಮಧ್ಯೆ ಬುದ್ಧಿ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸರ ಪ್ರಾಣಿ ನಿದ್ರ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸಕಾಮಿ ಶುದ್ಧ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ದಿ ದೇವಿ ಸಕಲ ಮಧ್ಯೆ ಛಾ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸಕಲ ಮಾಜಿ ಶಕ್ತಿ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸಕಟೈ ಕೃಷ್ಣ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸಕಲ ಮಧ್ಯೆ ಕ್ಷಮ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ದಿ ದೇವಿ ಸಕಾ ಮಾಜಿ ಜಾತಿ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸಕಾ ಅಠಾಯಿ ಲಜ್ಜಾ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸಕಾ ಮಾಜಿ ಶಾಂತ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ದಿ ದೇವಿ ಸಕಾ ಮಾಜಿ ಶ್ರದ್ಧಾ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸಕಾ ಅಠಾಯಿ ಕಾಂತಿ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ದಿ ದೇವಿ ಸಕಾ ಮಾಜಿ ಲಕ್ಷ್ಮಿ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸಕಾ ಮಾಜಿ ರುದ್ರ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸಕಾ ಅಠಾಯಿ ಸ್ಮೃತಿ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ದಿ ದೇವಿ ಸಕಾ ಮಾಜಿ ದಯಾ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸಕಾ ಮಾಜಿ ತುಷ್ಟ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ದಿ ದೇವಿ ಸಕಾ ಮಧ್ಯೆ ಮಾತಾ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಮಾಜಿ ದೇವಿ ಸಕಾ ಮಧ್ಯೆ ಭ್ರಾಂತ ರೂಪ ಸಿತ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಇಂದ್ರಿಯಾಚ ಅಧಿಷ್ಠಾತಿ ಸರ್ವ ಪ್ರಾಣತ ವ್ಯಾಪ್ತಿ ಜೀವಿಕಾ ಸರ್ವ ಜೀವನಿ ವ್ಯಾಪ್ತಿ ದೇವಿ ನಮನ ಚೇತನ ರೂಪಿ ಸರ್ವ ವ್ಯಾಪತಿ ಜಗತಿ ಸಿತ್ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮ ದೇವಿ ನಮನ ಅಭಿಷ್ಟ ಲಾವೆ ಸವಿತೆ ಜಿಲ್ಲಾ ಸುರ ಜಿಲ್ಲ ಪಹಿಲೆ ಸುರೇಶ್ವರ ಕಲ್ಯಾಣಕಾರಿ ಜಗದ್ನಭ ಈಶ್ವರಿನ ಸ್ವಾಮದ ವಿಪದಾ ಕುನಿತರಿ ಉದಂದ ದಗ್ರಸ ದಾಮಸರ ಅಪರಾಣ ಕರ್ತ ನಿರಂತರ ವಿನಮ್ರ ಭಾವೆ ಸ್ಮರ್ತಾ ತಿಲಾ ಜನಿ ಅಮ್ಮನರ ಹೇ ವಿಪದಾ ಕದಾಕುನಿ ಓಂ ಋಷಿವಾಚ ದೇವತಾ ಸವಿತಾ ಹೋತಾ ಜಾನವಿ ಸ್ಥಾನ ಚಿಂತಾಸೆ ಪರತಿ ದೇವಿ ಆಲಿ ರಾಜ ತಕ್ಷಣ ವಿಚಾರ ದೇವಾಚ ದೇವ ರೂಪಡಿ ಸುಂದರ ಉದ್ಬಲ ತಿಚಾದ ಶಿವ ಬೋಲೆ ತಿಥೆ ತಿಲಾ ಸ್ತೋತ್ರ ಮಾಜೆ ಗಾತೆ ಶುಂಭನೆ ತುಚ್ಛ ಲೇಖಲೆ ಪರಾಭೂತನ ಶುಂಭಾಚೆ ಏಕತ್ರ ದೇವ ಸರ್ವೆ ಪರತಿ ಪಾಸ ದೇತೆ ಅಂಬಿಕಾ ಉದ್ಬಲ ಝಾಲ ಕೌಶಿಕ ನಾಮೆ ತ್ಯಾಸಾರಿ ಪ್ರಾಪ್ತ ಝಾಲೆ ತಿರ ಜಗಿ ಕೌಶಿಕ ಜನ್ಮ ದಾತೆ ತೆ ಪರ್ವತಿ ಕಾಳಿ ಝಾಲಿ ಮಾಚೆ ಲಿಖಾ ತಿ ಪಾವಲಿ ಕಾಲಿ ಗಬ ಶುಂಭನೆ ಶುಂಭ ದೇತೆ ಸೇವಕ ಚಂಡ ಮುಂಡತೆ ಪಾತಿ ಅಂಬಿಕೆ ಲಾವಣ ದೇ ಎಷ್ಟು ದಾವಣಿ ಸಂಗತಿ ಶುಂಭ ಏಕ ಲಾವಣ ಸುಂದರಿ ಹಿಮಾಚಲ ಬಸಿ ರಾಜ ಸರತ್ರ ಕಾಂತಿ ಮಾನಿ ನಸಲೆ ಪಾನಿ ಕೋನ ಕೋನ ಕೋಟಲಿ ಶೋಧಗೆ ಅಸುರೇಶ್ವರ ತುಷುರ ತುಜದಿ ಭೋಗ ಕಾಮನೆ ಸಿರತ್ನ ದಿವ್ಯಾಂಗಾಚೆ ದೀಪ್ತ ಸರ್ವತ್ರ ಪಾಗಲಿ ಹಿಮಾಚಲ
आराधना पहा जाऊन तू सैमने हत्या आणि घोडे त्रिलोकीरत्न मालिका ते सर्व तुझ्या सदने सुदैव शोभती प्रभो पारिजात तरुश्रेष्ठ अश्व उच्चैश्वा तुला एरावत गजरत्न इंद्रपासून घेतल्यास शोभे विमाने अंगणी तुझ्या विद्यादर्शते होते आता जवळ जाऊ कुबेराचा निधी तो महापद्म हिरावा लाकिन मी मला सागराने तुला दिलीकांचन श्रावित क्षेत्र होते वरुणाची आगरी प्रजापतीची आपाशी ते आता जवळ तुझ्या उत्क्रांत मृत्युशक्ती सागरातील रत्न जे वरुणापाशी जास निशुंभा जवळ अग्निशुद्ध जे केलं वस्त्र दोन सुशोभित अर्पिश सर्व रत्न तुझ्या घरी रत्न ते चका नाही तुझ्या हातामध्ये नृपा कल्याण मयी ती देवी नुहे प्राप्त तुला कशी ओम विश्वाच्या 99 मुंडाच्या पाठवी देवीच्याकडे शुक्र महादत्याशी शुभ सांगे त्यात होत्या आज माझे जाय बोलावे देवीशी असे उपाय अजूनही नानाविसा तर तुला तो दूध तिथे गेला रम्य पर्वत असे मधुर कोमन बनले बोलले देवीशी असा ओम दूतोवाच देवी देते शुंभ त्रिलोक परमेश्वर दूत मी प्रेषित त्या चालायचं होतं अव्यात सर्वत्र आज्ञा मानती देवता ऐष्ट त्या श्रेष्ठाने दिला संदेश ऐकतो मम त्रिलोक अखिल वर्षवर्ती माझा देवता यज्ञ मागे सर्व भिन्न भिन्न समर्पित त्रिलोक रत्न जे श्रेष्ठ प्राप्त माझा सर्वची एरावता जिंकला मी इंद्रवान जो असे उच्च शोभा आश्वरता आला सागर मंत्री देवता माझा वंदन ती नम्रती अर्पिती मला देवगंधर्व नागांचे जवळ रत्न थोडी ते सर्व माझ्यापाशी सध्या आहे तर सुंदर रत्न थोडी तो विश्व आम्ही मानितो तुला रत्न मग कामापाशी त्या रक्तवल्लिके मग मान जो महाशूर अथवा माझा शिवत सुंदर रत्न तू सुंदर चंचल रत्न तू भूमीच्या वरी परवशातील संग्रामी मम गर्वासनाशय माझ्या समय अशुष्ठ होईल पती तमध्ये शुंभक निशुंभाने संग्रामे जिंकूनंतर वर्णान माझं सांगल विलंब काय असेल ते ओम दूत वाचा देवी गर्वांत तो शुभ मध्ये सांगू नका शुंभ निशुंभापुरती उभा राहिला कोणे देवी देते गे त्यात ना जय प्रसन्न ठेविता एकटे नारद कोटे युद्धात राशी उभी देवेंद्र विक्रमी मोठा पाहिले दशते मात्र चाललं तू आता नातारी वैसा ओढून तृणवती नेती ते तुला ओम देवी वाचा शुंभ निशुंभ ते शूर परिम करू तसे निर्धारा पाहिला माझा विचार वाचून जात तर सांगून जाऊन बोलले ते मी आदेश उचित करावे त्यांना होईल मान्य द्या ओम सचिते विरिष्ठम प्राकृत ठिकाणचे मार्गाने पुराणे सर्वनिक मनमंत्र देवी मात्मे पंचमदास शुक्ल देवता चरणार पणमस्तू अध्यासावा श्री गणेशायन महा ओम नागादीश्वरी बैसली फणिमणी दीप्ता न शोभली देही कांती अशी दिवाकर दशी नेत्र त्रेखिली माला कुंभज कुंभ कपाल अंबुटकरा चंद्राधडोई दिसे सर्वज्ञ वशभैरवांगणे श्री पद्मावती दातसे ओम ऋषुवाचक देवीच्या ऐकून हे सुदूत विद्रोह करी दत्तराजा विसावे कळविवृत्त झाले ऐकून दूत बटना सकळ दत्तराजा धृमचंद त्याने सेनापतीशी बोलत त्वा धृमचंद जावे जावे आणवे ओढून त्रा धरून कसे दुष्टाच्या बलात्कार करून तिच्या संरक्षणासाठी यक्षगंधर्व होतो ज्ञातक्षणता बदावे तर महाशिरा ओम ऋषुवाचा आज्ञांकित ऐसे शिखर देत्या धृमलोचन 60 सहस्र देत्यांनी सेने घेऊन चालला त्यांनी पाले देते ही देवी हिमाचल निवासने शुंभ निशुंभाचे पाशी मने गर्जन चालत न मानशी वचन तरी ओढून केसमे बलप्रक्रोधाने नेन बोलला असे ओम देवी वाचा देते शत्रुजा पाठी सेना बल तुझ्या करी मजवून नेताना करी नारी काय मी ओम विश्वाचा ऐसे बल धावे तो असर धुमलोचना हुंकार मात्र आंबेच्या दक्षिण भस्म झाला देते सेना महाकृती धाविले आंबिकेने मानशक्ती पर्शन थोरा वर्षावर चालला देवीचा वारसे आयो हलो नागर्जन माझे पडला कुठून कडे दाडा पंजाचे नामारी विदाडी जबडामध्ये घायम करून टाकी महादत्यास्य येतो नकाने पाडले कोणा कोणाचे पडते जरी चपेटा मारून कोणा धनशी करी वेगळे भुजम असं थोडी देत त्यांचे पोट फेडून केसरी पिस रक्त आळ्या हा नादिक वृद्ध असे या क्षणाधी चौताल्या मारा असे सलेना देवप्रिय महावले धुमलोचन त्यामेला सैन्य मारले दत्तराज महाकळा बै शुंभ संतप्त झालेला कापती उठे दत्त्याचे चंडमुंड महाकळ आज्ञास तेव्हा एका दत्त्य महाबरीन दोरण केस आडत धरुणी केस ओढाती आना देवी इथे त्वरे ना जोय तर एक शसाचा गावी करासरी आपली विद्या टाकून देवी ज्या वरी वदा जाग जागी नको जिवंत ठेवणार तो सी आणि ती देवी मारा बांधून चतळ ओढवणे त्याने आना दृष्टीची वदे काबरी ओम सी अचित विद्या प्रकट वाटिकांच्या मार्गाने पुराणे सर्वनेक मनमंत्र देवी मात्मे षष्ठोदयाचे कुलदेवता चरणा अर्पण मस्तू अध्यासातला श्री गणेशायन महा अंधावित रत्नपीठा मधुशुकस्वर ऐकजी श्यामलांगी पद्माश पाय ठेवी श्री शशकला वाद्य विनासुरंगी कवी कंठाला माला निमित्त विलसे चोळी ती रक्तवस्त्रा मातंगी शंखपाला मधुमुद्रा कुंकुभाळी विचित्रा ओम ऋषुवाचा आज्ञा शुंभदत्तराने चित्रंगण घेऊन शुंड मंड महादत्ताचे ससर चालेसे याच्यावरी देवा मंदे असे करत असे जसे मला शिले सुवर्ण शिखरावर धनुष तलवाने सुसज्ज देता धरणाधरणा भवानेशी तत्पर सर्व झाले अंबिका कृती एकदा पाहत दैत्य धावते काळ रंग मुख्याला क्रोध संतप्त झाली ललाटी भृक्ती वक्र तात विक्रांत आणा तलवार पाशी घेऊन काही प्रकटली विचित्र खडबागदारा मुंड माला गळामध्ये चिंता चर्मा परिधान शुष्कमास भयंकर अतिविस्तरावर जीवात्र भीषणा निमाग्न रक्ताने नादे घाबरती विषा वेगाने तुटल्या आवाज आहे त्यांच्यावर काल्या पक्ष प्राणे त्याच्या मार्शरक्षक मारले मावतांची सागरगडे सैनिका एकाद धरण्यात प्राणभक्षिता सातरथा अश्वती द्यायचे सेना महानती भयानक काळामुखी काळीचनाश होत असेल आता बुद्ध कुणा मारे धक्का दे केस ओढून गळा दाबी कुणाचा धक्का दे वजय छातीनासुरांची शस्त्राचे तोडान तोडून फोडून टाकी दाताचा विता अंबिका
सैनिक दुष्ट दत्त्यांच्या कालीने सर्व मारले की त्याचा प्राण घेऊन पळाला भयभीत खट वांग दलवान दत्तांग सावले की मृत्यूच्या पदने केले दत्त दुष्ट माकड खेळात मारले जे नासुरांची महाबली कॅली देवी पडा तेव्हा धावे छंड भयानक मुन्ना तीक्ष्ण बालांचा केला वर्षाव संग्रह भयान लोचन देव बाणा दिसे कोणा मेघाने मेघाने न दुसरे सूर्य देवीच्या मुख म्हणाली बाणाच्या कळा पडून होता तिली न तक्षण सकृत गर्जना केली गर्जना केली कालीने विकट अद्भुत विक्रावदने दात भयान दिसे तलवार तोरे घेऊन देवी हुंकार दिसे धरून कसे चंडाचे पाडे मसक भोरे मुंडे धावणे येते देवी तलवार घेऊन क्रोधाने मार क्रोधाने मारे त्याला संग्रामी लोळवी तसे महाबली चंडमुनी संग्रामी मरता असे पळाले व्याकुसना दत्त्यांनी सर्व बाजूने दोघांचे मुंड घेऊन काली गर्जना थोडदे चंडिके जवळी गेली विजयनमंता बोलते चंडमंडपाशी भेट मी दिली जे तुला शुंभने सुमा साता बदायत सरणी ओम विश्वाचा पाहून मुंडे दोघांनी चंडमंड विनसले चंडिका देवी कल्याणे कालीशी गोड बोलले चंडमंड असं मारून आले तू माझं पाशी घे चामुंडा म्हणून लोक दुरी सत्य तोवलं ओम शेठी देवड्या प्रकृत वाटिकम से मारखाने पुराण सर्वनिक मनंत्र देव मापते सप्तमध्ये अशोक देवता चढणार परमस्तु अध्याय आठवा श्री गणेशाय नमः ओम प्रभात सूर्या परिस्नेहन त्रिधरि तपाशांकुशबाण हाती प्रदीप्त शक्ती आणि माधिकांनी अशी सदा ध्यातो स्वभावाने ओम ऋषुवाचा चंडमुंड महादत्य देते सेना महाबली संग्रामेले पाहून शुंभ संतापला म्हणे असले नसली सेना दत्त्यांची कांडी टन आज्ञा देव ऋषू देवने शुंभ साधी संग्राम सिद्धी सेनापती शहाऐंशी उदय दिसलाने 84 कंबू नावाचे सैनिक घेऊन चला पन्नास कोटी देवी रेश धर्म कुलम कुलत्तमा सेनापती तुम्ही जावे सेना सरणांगने काले दोरी देमोरे काले के महासुर युद्धाच्या अग्नी महाज्ञाने तर राजाने प्रकर्षात शुंभ आज्ञा देते शेवणी सहसुसांनी घेऊन युद्धाश्रणी जात असे भयंकर दत्ते सेना पाहून चंडिकाने टंकणा दे भरवी धरणी गगनांतर देवी जसे ओतकरच्या घंटा वाजवी अंधिका नाद विसला त्याचे सर्वत्र आणखी वैदनशीचे घंटाचा नाद गेला दिगंतरा उल्लासमुख कालीच्या वाटाला विजयास्तव तुम्हाला नाद तैसे ऐकून देते धावले चंडिका से कालीशी चक्र सर्व घेरती ब्रह्माशिव कार्तिका विष्णू इंद्रादी देवता देवांच्या विजयासाठी उद्भव शक्तीशी ज्या प्राक्रम संपन्न देवीच्या प्रतिमा तुझ्या चंडिके जवळ गेले दत्त स्वरेचने रूपवेशाच्या देवाच्या शक्ती त्याची तशी यशस्वता घेऊन हाती आले दत्त देवता हा शक्ती विमानाक्ष अक्षरसूतका मंडलू आले ती ब्रह्मदेवाची शक्ती ब्राह्मणी किरण माहेश्री वृषभेशी त्रिशूलधानी कंकण महानागाचे बाई चंद्राचे भूषण कार्ते शक्ती मयूरवर वाहिनी शक्ती घेऊन ती हाती अंबिका पाथली रणा वैष्णवी गुडासेना शंखचक्र कदा दर शारंगनु हाताची एका हातात खडग दशी अली यज्ञ वाराय वारे शक्ती चित्र वारज रुपयाले दशत्र उपस्थित नारसे नृत्याचे नृत्यापरी आले ती केशे दाडी तक्रदे दाडे पडते धने इंद्रशक्ती वज्र हाती एरावतावर दिसे प्रति इंद्र तिचे रूप सहस्र नेत्र साधरे देवसत्यचंडी पाहुणे रणी शंकरा वदाई शीघ्र देते आज्ञा चंडीशी देते देईपासून देई देई भीषण चंद झाली प्रकृती संग्रामे गर्ज शतशी वातशी ती अप्रज देवी जटा धुमले शंकरा म्हणे तू दूत होनी बोध शुंभनिश मध्ये त्या ती गर्वंदासी तसं देते सैनिका इच्छिते युद्ध जेताना संदेश सांगण्यास देताना जा पाताळी दिवी तर पाहिजे तर तू लोकांच्या इंदा देवस यज्ञ भागवतो बला म्हणतो बारी तरी संग्राम तो करा माझ्याशिवाय तुम्हाला की बक्षित तर दक्षिणे शिवदूताची दादा लायशी सन्मान ती जगे शिवदूत तिचे नाव संसारी ख्याते झाले शिवबोध असे एकाने का त्याने जिथे असे सगळं देते ठाई विद्रेक्षणे लावले मग सर्व त्याच्या देत्या असे झोक ती ऋषीशक्त आणि बाण देवी लागून मारणे टंकारून धनुषशास्त्राचे प्रतिशास्त्र शेतातोडी दत्त्याचे देवी भीम पराक्रमा शूलमाराने काली खटवांगे वधून शत्रूच्या घेऊन प्राणा विचारणं भूमिशीप्रमाणे कमंडळ जल फेकी जिथे कुठे तेथील शत्रुनिसर्ज होती न पराक्रमा महेशतुषा चक्रमारा वैष्णव कार्य शक्ती दत्त्या स्वारे साधते इंद्रशक्त्या वज्र शतश दत्त त्यांना रक्त सांडवणे अंगाचे पडे निष्पा भूमिशी वारे दंत दारायण चक्राने वारे साधने आसंख्य दत्त स्वारे विचारणं लोधी भूमी नासांना काग्राने फाडी देते माबली करून शिवनादसरणे फिरे विहानक शुद्धिचनादे भयभीता सुरशुद्धीच्या हास्यवदत्तांचा होतो दक्षिणी मातृकुणा महाकला वध दत्ते सनेगा पाळले सुसेना भयाने प्राण घेऊन दत्ताशी पोता बाय रक्त बीज माकला युद्धाला की त्या काही तै संग्रामी धावला रक्त देहातून त्याचा सांडता एका थेंब तर दुसऱ्या दत्त्या उद्भवला तर इंद्रशक्ती पुढे आली रक्त बीजाचा वाढती मारे रक्ष साधून खाळे दत्त झाला थेंबा रक्तातून आले तितके दत्ते घावले युद्ध खेळावं लागे सर्वांची पूर्ण अर्धता वीरबल रक्त रक्त बीज समानते रक्त ते मनतेला तेथे दत्त उदू नाही मातृकुण सगळं खेळत युद्ध शिरते शस्त्राला भीषण वर्षात आले संग्राम उभारणे पुन्हा वैठतले घावे गाळे रक्त सांडते रक्त बीजा संख्या ते होती शतसहस्रे कावशी चक्र सोडणी करी गाळे देत होते एनजी बारे करत शरीर नऊ तसे चक्राचा घावर लागून रक्ताचे सांडले भूमी सहस रक्तबीजाने जगमंडळ व्यापले शक्तिमान कुमारे वारे खडग घालून महाशय तुषार रक्तबीजाचा मारता कृत्य मारत्याने मातृशक्तीवर निघत करून सौशर्य पूर्ण चावले शक्तशिला शक्तिशुलाधिक गातने सांड रक्तभूमीशी रक्तबीज त्यातून उद्भवल शताधिक सर्वत्र विश्वदिस रक्तबीज जिथे तिथे भयभीत झाल्याची नीती संग्रामी देवता पावनिखीन देवाची काली चंडीशी म्हणे चामुंडे आपले मुखे पसरावे तू आतरे माझ्या शस्त्र पात्राने घाळे रक्तबीज रक्तबिंडताचे अग्रास आहे का महाबोधे सवार तर रक्तसारे विचार तरणा तर ऐशे क्षीण होणार तर त्रेष्ट होणार निश्चिता ऐशुन पुन्हा रक्त रूपांतरण ऐसे फुले पुन्हा रक्तबीज असं मारतं शोषण रक्तकालीन क्रुद्ध रक्तबीज जरी गदा चंडे हाना नाशे इच्छित देवीचा थोडी दुःख न झाले गदा सुसुरी चंडिका रक्तबीज दे देहीने गावं घातले सांड रक्त दे त्याचे कालिका नष्ट ते करे रक्तापासून देते मारे देवी त्या क्षणी वैजबाना खडगरुष्ट रक्तबीज असं मारतं चामुंडे रक्तसवारे तेने नेते नवे पुन्हा येणे विधी शस्त्रासाने रक्तेने माकड पडला निष्पा पृथ्वी शुरूपा रक्तबीज अपार शक्य तेव्हा ते आनंद थोडं दाटला महादेवाच्या मध्ये धरे देवाशी झाले मातृकला मासके रक्तबीजांवर राहणार रणमते अति अशी रणनाथ देवता ओम श्री अचित प्रकृत वाटिकम श्री मार्कंडे पुराणे सर्वांनी मनंत्र देव मात्म्य अष्टमध्ये शुकुल देवता चढणार पण मस्तू
अध्याय नववासी गणेशाय नमः। ओम बंदुक कांचन रुचिराक्ष माला शुभे भुजवरद अंकुशभाषभा चंद्रार्ध नेत्र सुंदर्ध नारी भावे तिला शरण मीजवनांदकारी। ओम राजवाचक विचित्र कथाई स्वामी सांगितले माझ्या देवीची महिमा भारी रक्तबीजवदमय रक्तबीजरणे मेला आता शुंभनिशुंभे कर्तव्य कर्ते कैसे ते वृत्ती मना ओम विश्वाचा रक्तबीज देत्याशे निष्पापाधारणे शुंभनिशुंभ क्रोधाने अतिसंतप्त झाले निशुंभमसर घावे धावे घेऊन देते सैनिका देत्याने शपावणे क्रोधांतरी दाटले मागे पुढे चौभाव शपशस्त्र घेऊन धावणे चावणे वाटत देते देवीशी मारणा शुंभ सक्रत धावे हरवी मात्र कन मारावे चंडिकेशी संग्रामी झाला उभा मेघापरी बाण वर्षरणी चाले भयंकर शुंभनिशुंभ तयत देवीशी देखेते त्यांचे बाण चंडिकेने तोडिले बाण मारणे घावे केल्या त्यावीर अंगी आघात झाले तीक्ष्ण तलवार हाती प्रदर डाला घेऊन देवी जशी लक्ष्मी मस्तकी गावात अगरेश्वर प्राण देवीचा निशुंभ चक्रातीला झाला त्याला अशी तोंड तक्षणी लागतात तेव्हा सोडित शक्ती देवीने चक्र तावणे सोडून खद्देमध्ये दिभागा होऊन पडे चक्रदशुला जमारे जवळी देवी पाहुणे देवीने मारुका शुलमध्ये तोडला चंदीवरी गदा फेकी देवी त्रिशूल महारथामध्ये तोडून टाकी अशी चंडी पराक्रमी स्पर्श घेऊन येतात देवी बाणास फेकून निशुंभाच्या प्राणी तेव्हा पाळे निष्मा भूमीसी बंधू मला देवी ना शुभाचा क्रोध वाढून वदावा अंबिका शरणे तो धावा घेत असे अनुपा भुजाट सायद बसला राहते जाकड्यांना शुभमाने शोभा अद्भुत ती दिसे तो येता शंका देवीने वाजविला अति प्रयत्न चढून केला शब्द दुसरा संग्रह गंडाती वादरी बाले देते चिती थळ दिशादायी भरणा ध्वनी गेला न भावडे तेव्हा गर्जत असे सिंह गर्जित कारण थांबले गर्जने मृगंदाच्या गुंजित झाले जगा कालेने उचलून हात भुवरे मारले त्याचा शब्द वाढवणे पहिले शब्द थोपटी शिवाय त्यात त्यास करत देते ते रणी होती भयभीत किती शुभाशी क्रोध दाटला देवी म्हणे आरे दृष्ट आता येते उभारा त्याने धरे देवताशी जय हो गर्जित मुख शुभाने फेकली शक्ती ज्वाला दगदग तिच्या देव मानव पोथाटी शक्ती केली पराजित शुभ तेव्हा सिंहनाचे गजन की त्राय लोक हे धन्य पडले मागे होते जे पहिले रणी शुभाने बाण सोडावे तोडावे त्याचे देवीने मारावे देवीने बाण शुंभ तोडी त्या शरा शुलाने मारता शुंभ आला मूर्छा पडे भुडमी डोळ्यांना उघड्याचा निशेष्ट पडला कळ निशुंभ होऊन जागा मूर्छेतून निरणामध्ये देवी काल्याने से आकृत धावा करीत असे जसे सहस्र भावने निशुंभ चक्र फेकत आच्छा दर्जने केले चंडीकरत पावर दुर्गमाने देवी क्रोध सोडून ती शरचक्र बांधताचे तोडी क्षणाने लागताने निशुंभ सैनिकांनी गदा हाती धरून या वदावाय चंडिकाशी वेगाने शीघ्र धावला गदा तोडली देवीने मारून तलवार ती देताने शुला हाताशी घेतल्या मारण्यात तिला चंडिका पावण्याची शुलं फेकी त्यावरी छाती फोडून त्याची शुलं तराही डावला दुसरा उद्भेद निशुंभाटात नव्हतं देवी शुभने त्याने राहू बिरा देवीने खडग फेकून त्याची मस्तक तोडले हासले जोर जोराने देते तो पडला धनसिंह कोटर दानाने दंताच्या कंडा फोडित काले शोधते व दत्ते वंडले कुमाराने कित्येकाशी केले निष्पाम संगती ब्रह्मानेच्या ब्राह्मणीच्या मंत्राने निश्चित झाले की त्रिशूला माझ्या छिन्न कितीक झाले वरेश्वर मेळे तेने मेले किती खळ वैष्णवी चक्र सोडणे किती देत्याशी छेदी ते इंद्रजी वैष्णव महाराणी प्राण मेले किती खळ देते मेले ते काही पाळले त्यातच नाही किती काले शोध ती सिंह याने संवार मांडला ओम सचिद विरचना प्राकृत वाटिकाम श्री मार्कंडे पुराणे सर्वनिक मनोत्र देवी मात्मे नमोदय शिकल देवता चरणार परमस्तु अद्यदावासी गणेशाय नमः। ओम जी हे अजी तप्त हेमवत पावक चंद्र सूर्य नेत्रा धनुषुतांग पाशशूल बाहु सुशोभित शिव जिते शिवशक्ती रूपा कामेश्वर दात दुलेंद्र लेखा ओम विश्वाच निशुंभ प्रिय संग्रामी शुंभ अंबिका भयंकर खेळती युद्ध विरत्व कोणावरील लंबशसा मालावरच्या लढती ते परस्पर भीषण युद्ध वाढे विस्मकारी याजना दिव्यासामिका सोडी शत शंका युतावर शुंभान निवारक असं विचन करी सतरा दिवस शुंभटी टाके देवी हुंकारा करून तोडी तेव्हा नासरण अद्भुत परमेश्वरी असं टाके बाणाशसा देवी झाकली शक्त माना मारणे देवी तोडी धनुष शक्ती सोडी महादेते येतात ती अंबिका विनय देवीने चक्र मारणे शक्ती मध्ये तोडली शतशशी दीप्त यायचे डाला घेतल चौधरण परत धावलं देवीच्या वर चंडिकेने धनुषाने मारून बाणा त्याने सुरत तलवार ढाल मोडून टाकले घोडे सारती मेला धनुष तो एक खंडगला मुद्गला घेऊन हाते देते देवीची लक्ष त्या देवीने तीक्ष्ण मारणारे मुद्गला तोडत अत्रे बुक्क मारायला की मोठं बांधली माखळ देवीशी माता बुक्काचा पड्डा देशुर शोधी छाती त्या देताना थोडं आगत झाला शुंभायकाचा पट्टाला पड्डा धरे मुर्चित पूर्ण तर पूर्ण झाला संग्रामाशी उभा ते पुढे तो गणे गेला आकाश देवी धावली नवातला ते दोघे देवी शुंभ महाबली बरेच युद्ध होता पात्र नेत्र नेत्री आणि सिद्ध म्हणून जे नाश करते चित्त आकाशास्त्र फेकत त्यावरचे युद्ध होताना काळ्या गेले तिथे उचल्या शुंभाची पाडी भुवरी देवी ती दुष्ट उठल्या वेगळ्या तेव्हा सावध होणे मारावायच्या नेगेची पुन्हा आकाशी दावत दत्तराने शुंभाला पाहुणे आपल्याकडे त्रिशूला फेकून देवी पाडी त्याला धरे वरी समुद्र पर्वत दीपक झाले कंपित ते दवा उडाला प्राण दत्ताशी देवीची जय लाभला प्रसन्न सहज आले सर्व लोक दत्ताशी निद्रात्मा शुंभ दमेला नभस सुसज्ज झाले उलका पाते होते थांबले मेघ कुश नदनसे निर्मपांत शांत पाणी शांत सुस्थिर वाहते शुंभवेला प्रसन्न देव हर्षधांतर घेंद्रवघाती गीता शिवाजाती वाद्य मोहगाप सगळ्यात आलाशी धरून असतो तो वे नभी वायू सुपावन वायू सूर्यकर प्रक्षदे प्रज्वलाग्ने भीष्म शब्द थांबले ओम से अचित प्रकट वाटिकम से मार्कंडे पुराणे सर्वनिक मनंत्र देव महात्म्य दशमदाय सकल देवता चरणार परमस्तु
अध्यायक्रवासी गणेशानमा दोता सूत्र करते देवी शुभल मंगल देवी प्रसन्न चिंता ने वरदे देवता जना ओम बाला विवत कांति से शुभाई सुसन त्रय नेत्री सुहास वदना वर्दी वरदा कुश पाश अभय हाथी ओम ऋषुवाच देवी वधि शुभ महासुरेन्द्र आईना दिवनी करोनी समर आकात्यन सूत्र स्त्रोत्र गाती त्याचे प्रसन्नाने देवी काती देवी विनम्र से प्रसन्न वावे माते जगा सर्व सुखी करावे विश्व रक्ष सिद्धा जगाला आदिश्वरी दुचराचराल आदर अभूता जगत अस एकमय स्वरूपासी दुत्वश कशौर्या मत अपार राही पण जगत तृप्त दुजने होई तो इष्ट शक्तानंत विरामोलाग्र विश्वापर्वा तू माया तोही काय जगत असं केले मोक्षात लोक किती एक नाही विद्या समस्या दुला देवी एक स्त्रिया दुजरूप जगी अनेक तू एक व्याप्ती सगळ्या जगादा वाणी परत दुर्जस्तवाला सर्वभूत सीता देवी स्वर्ग मुक्ती प्राण नाही स्वयोग हे स्तोत्र उक्ती अन्नयाम सर्वांच्या बुद्धिरूपाने हृदय तो अधिष्ठ दसरका देवर देवी नारायण नमस्ते कलाकाच्या रूपाने परिणामापराने विश्व शक्ती नारायण नमस्ते सर्व मंगल मंगल ईश्वर सर्वात साधिक त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते सुश्रुती विनाशाला शक्ती मृत्यकना श्री गुणाशय गुणमय नारायण नमस्ते शरणागती दिनार्थ परित्राणापराने सर्वसरती देवी नारायणी नमस्ते मनशक्ती मनसे ब्राह्मणी रूपधारणे कशुभ शेळके देवी नारायण नमस्ते त्रिशूला चंद्र महावृषभ वायन महेश्वर स्वरूपे नारायण नमस्ते मयूर कुक्कुट वृत्ते महाशय कुमार रूप संसार नारायण नमस्ते शंख चक्र गदा शारंग गुरुदेव परमायुध प्रसिद्ध विष्णु रूपे नारायण नमस्ते हाथी उग्र माचक्र दाढीवरी बसून अवरारोपणेश्वर नारायण नमस्ते नुसर उग्र दत्त नाशता उद्यमित्र गणसे नारायण नमस्ते किरीटन महाविष्णू सोष्णव उज्ज्वल वृत्तपांद इंद्र नारायण नमस्ते शोधित स्वरूप नृत्य दत्ते मालयोग रूपे मारावे नारायण नमस्ते दृशंकर श्री मारवी विष्णु चामुंड मुंड मंत्र नारायण नमस्ते लक्ष्मण जय महावद श्रद्धा पृष्ठ स्वतः ध्रुव महाराणी महाविद्य नारायण नमस्ते मेध सरस्वती वर्ते भूत ब्राह्मण तमसी पावते नेते मिश्र नारायण नमस्ते सर्वे सर्वश सर्व शक्ति समेत भय रक्षत भय देवी दुर्गा देवी नमस्ते ऐसे वर्धन सोमे लोचन ते भूषण सर्वतन रक्षक कात्यन से जड़ा सोमसवर कार्य कृष्णभद्र हरिधार वय नमस्ते नाश विजय त्याच्या आपला ध्वनीच्या स्त्रे पापनाशती घंट रक्षा माता दशी सुता सुशोभित कर ज्ञाते त्यांचे रक्त मांस रचनिक शुभते न हो प्रणाम दामद आरोग्य लाभे तुष्ट होता इच्छा आपण तुष्ट होता आशी देते विपत्ती त्यांना द्वादशाचे बळपिनी त्यांना येणे विदिता रंग केला हा देतो सुंदर क्षण आठविला रूप रूपाधरणे बहुधात्मा करते किल्ले केली लीला परी कोण व्यक्ती विदेशाचे विवेकगंता वेदाती वाक्य दुर्जी संत महत करते तर महांधकारी तुझा आयुष्य ब्रह्मवृष्टी सारी जेत्या ते उग्र विचारे नाग नेतृप डक महापदा का दावलेली सिंधु तू सोबती शीत रक्षा सकला जनासी विशेष रूपाशी तू तविश्व विश्वसनी दरसी तू तविश्व विशेषबद्धा तुझ नम्र होती ते दरविश्व सकास देती वावे प्रसन्न परिपालन शत्रुहंते रक्षसद रूपभयामास मते पाच पाच नाशिकेने सुखे जगाला उत्पत्त सार्थ क्षमविजना आपदाला पावामा विनम्रा देवी विश्वता नेत्रलोकन पूजनाचे सर्वाशे वरदान दे ओम देवाच वरमाग देवताना इच्छा दे तुमच्या मने सर्वकार्यासाठी मी वरदान सतत ओम देवतावाच सर्व शरीर त्रिलोकवाच्या सर्वाधा करू रामच्या वरीचे कुणे नाशनांच्या करे सुद्धा ओम देवीवाच वैव समन्वंतर अठ्ठावीस युग देश मन विश्व नावाचे होतील दत्ते भीषणानंद गोपगृही तेव्हा यशोदा गर्भी जन्म निविंदा चला राहुने वधीन दत्ते मी तेथे रोद्रात्र घेऊन पुन्हा पुढे भूमिवरेपेशी नावाचे दानव मज मारते वदय त्या दत्त्या शक्रोदावश मुखावडे टाइंब डाळिंब पुष्ट त्या माझ्या होतील दंतिका तेव्हा ते देवता सर्व मत लोकात मानते रक्तनिका नावाने स्तुती करतील आणि त्या शशतावश अनावश जेव्हा होईल भूमेश मज आणि त्या सविते म्हणून ते बजा पावन क्षेत्र नेत्रांना म्हणजे ना मी त्या क्षणे करते ना गातात त्याने शताक्ष म्हणून आतात काय जे मग शाखा उत्पन्न होतील अवृष्टी तोवरी लोकात देतील प्राणदान ते शाकंबरी नामावा तेव्हा होईल त्यावर मी नाम आहे वधीन दत्त दुर्गा दुर्गा देवी माखात आहे त्याने पावन नाम मी भीमरूप हिमप्रांती मजे येण्याचे पुनरक्षा मुनी वृंद वधी राक्षसा मी भक्ती नम्र होणे सवितला मुनी म्हणजे भीमादेवी नामा माझ्या तेव्हा होईल भोर त्या अरुण दत्त जेव्हा ते लोक त्रास दिले तू लोकांच्या इतरसाठी शत्रुंग होणे त्या महादत्त लगे होईने प्राणांती मी ब्राह्मण नाव घेऊन स्वतः गातील ते जण पुढं दानव द्यावी ताप देतील या जगा अवतरण तेव्हा मी करून नाशी सत्यता ओम श्री अच्युत प्रकृत वाटिकम समर्पणे पुराणे सर्वणिक म्हणून देवी महात्मे एकादशी दायसे कुलदेवता चरणार पण मस्तू दे बारावसी गणेशानमा ओम कांती विजय दशम प्रगंधवाना भासे अति भीषण कज्ञा खडगधरण ढालगती भावे जिते सेवन हाती चक्र गदा धनुषरासी पाशादिकी तर्जनी दुर्गा अग्नी आत्मिका शिशुधरा नेत्रत्यादात मी ओम देवी वाच प्रतिदिन जो एकाग्र स्त्रोत्र एकात राहिला निश्चय सकळ बाध नाशिनी राही तो सगळी मधुगट व सौवार महिषासुर गातो जो शुभ निशुभ सौवार प्रसंगी प्रसंग वाचतील जे अष्टमी चतुर्षी नवमी शुमनातीने भक्तीने ऐकती माझ्या महात्म्यावरती उत्तम त्या पापच वर्षाने आपत्ती राही ना कोणे धान्य पिणे त्यांना नव्हती दुर्प्रेम शत्रु भय राय भयराजाने टाकूचे सांगली जे राशीचे भय किंचित राही ना म्हणून मी महात्मे वाचे वाचावे चित्त देऊन एकता भक्तीने आला हितकारी की त्रिविध उत्पका जे मारे भय प्रदा महात्मे वाचते माझे शांत होईल आपद मंदिर सविधाने ते माझ्या महात्मे जायचे सन्निधान तिथे माझे देतो नाच जाय बलिदान बलिदाना पूजा होम मस प्रसंगे महात्मे पाठी ते माझे ऐकता वाचे जर विधी जाणं न जाणं करो भाविक मत पूजा बलिपूजा होम आदि वर्ष श्रमण शतकाल महापूजे वार्षिकी कर करते ते महात्मे माझे भक्तिपूर्वक ऐकते नाश दे आपदा सांगा धनधान्यामुळे सुद्धा संध्याकाळ नाही तर प्रत्यक्ष फळे असे महात्मे ऐकता माझे कथा उत्पत्तीच्या शुभ प्रक्रम संग्रामाचे एकता भाई जात असे श्रोतांच्या शत्र नाश कल्याण पावतील राही वंश भक्तांचा आंधारूप सर्वत शांती करवत सरपण तसे दुस्वप्न दर्शन ग्रहाने ग्रस्त दाखवून महात्मे ऐकणे बरे भयंकर ग्रहपीठा सर्व विज्ञान शांतता दुस्वप्न तेही सुस्वप्न होत असे पाहता असा बालग्रहाने प्राप्त का आक्रांत बालिका शांती काढे पडता फोटो मित्राशी मित्रता जुळविले दुराधारांच्या नाश करी महात्मश्रेष्ठ राक्षस भूत पिशाच्या पाठा मात्राच्या नाश माझे सर्व महिमा माझे सामीप देश पशुपुष दुपादी गंध दिपादी होता विप्राणा भोजमा अभिषेक प्रतिदिनी अन्य भोग समर्पण वर्ष राधन दानता
प्रीतीने करता पुण्य माझी संतुष्टता मेधे महात्मा ऐकते त्याचे पुण्य आरोग्य देते अवतार करता माझी सर्व भूतात रक्षिता युद्ध चरित्र माझे नाशविले त्या दुर्जना मनुष्य परिवारांचे महात्मा ऐकते नसे तुम्ही स्वतः जगाले ब्रह्माशी कुठे त्या पर्याय ब्रह्माकृत स्वतः सर्व इतका रंतारंत पापी एकांती वनवा लागता म्हणा निजन दाखवू शत्रूंच्या हाती सापडता म्हणा शिव वाग्रग्राणी येतात पाठीभय प्रद राजा कृत बदा दाडे अथवा बंद घालित वादा उत नाव भूत सागरामध्ये महासंग्रामी शस्त्रांचा मारा होता भयंकर वेदना भीषणा बाध्या होती जेव्हा उपस्थित आठवी जगदा माझे विघ्न बाधा नव्हे त्या मत प्रादेश वैद्यांच्या मध्ये स्मतापदी पतिदुर विघ्न मन महिमा अशी अमृष्वाच्या बोले भगवती चंडिकाचंड विक्रपात सर्व ते असे तिथे गुप्त झाले देतास अधिकाराशी निर्भव होऊ लागला यज्ञ मागसुरा सर्व प्राप्त होण्यास लागला शुभनिशुम देवीने मारला देते भीषण जगद्विहंसती वदता उग्रातुल विक्रमी राहिले देते गेते गेले पाताळ भूमीच्या वरी राजा भगवती अंबा असून नितर पती जगद रक्षणासाठी जन्म घे पुन्हा पुन्हा तिथं विश्वास मोहित जगदा जन्म देते प्रातुष्ट होऊन वृद्ध विज्ञान दाते गोपालची महाकाली ब्रह्मांड व्यापले असे प्रलयांती महामारी रूप धारण जी करे समय सात होते जे अजन्म सृष्टी रूप सनात तिथं ते समय सर्वस्त लक्षित अभ्युदयाच्या वेळेले लक्ष्मी रूपये मेघना दादा दुर्गा मागे अभावी तिचं लागत असं ती करता पूजने गंध धूप फुला देखील देते ती पुत्र संपत्ती धार्मिक बुद्धी सद्गते ओम सचित विरचित प्रकृत वाटिकांचे मार्कंडे पुराणे सर्वणिक मनोत्र देव महात्मे दादोशुद्धाचे कुलदेवता चरणा आपण मस्तू अध्याय 13 श्री गणेशाय नमः देवीचा वर प्राप्त झाला राजा सुरत वैशसी ओम बाल सुरापरी कांती चतुर्बाहू त्रिलोचना ध्यात शिवाजीच्या हाती पाशांकुश वराभय ओम ऋषुवाच ऐसे बोलिल राजा देवी महात्मा उत्तमाय प्रभाव ऐसे देवीचा जगत आनंदी करे विद्वत्तेच्या ती विष्णुमाया भगवती तिच्यासाठी तुम वैश मोहितान्य लोक आहे आता मोहित सर्वत्र पुढे होतील मोहित त्या परीक्षित आवे शरण राजा आराध्यकाशी ती मोक्ष भोग स्वर्गाती देत असे ओम मार्कंडेवाच्या कृष्णकमुने रेडाचे राजा सुरत ऐकणे त्या सुरता सभा करू शिसग्र वंदना ममात्र राज्यातील होता किन्नाती रूप महामुने त्या अबोधे राजा नदी तटे अंबिका दर्शनासाठी तत्काल बैसले तसा देवी शुक्त जपाविषयी निमग्न तपसाने पूज्य ते षोडशे दोघे देवीची मूर्ती मातीची अल्पारे प्रथम ते पुढे आहार वर्जुन एकाग्रमण लावून चंत चिंतन तप मांडते आपले रक्त देऊन स्वप्राण बली वाचा आराधी पण नियमाने 3 वर्ष माधवी प्रसन्न दर्शनादायी चंडिकादाशी बोलली ओम देवी वाचा राजा वैश्य ते तुमच्या अभिलाषा असं म्हणे मागा सर्व सद्य पे तर्फे संतुष्ट झाले ओम मार्कंड वाचा दुसऱ्या जन्मी राजाशी अखंड रूप मागते हे जन्म शत्रुना शकत राज्य मी विरक्त वैश्य तसंच न महत्व मी पण नसं निरासक्त करायचे नम्र ज्ञान मागत ओम देवी वाचा राजा अल्पतीने आता राज्य लाभले ते शत्रु रखणारे भोगशस्त्र संपदा ते मरतात औषध व्यवस्था का बालक सर्वणिक म्हणून आम्ही ख्याती औषधा पृथ्वीशी वैश्यवदा दुधाची ती जोवर मध मागणे तो मी तुझं देते मोक्षात ज्ञान पावशी ओम मार्कंड वाचा ऐसे वर दिले दोघं अभिलाषित देवीने भक्तीने करते ऐकून देवीने अंबिकांचे जाणते झाले सुरत श्रेष्ठ क्षत्रिया सुराचा पुत्र होणे सावधिक म्हणून होईल ऐसा ऐसे देवीच्या सुरत श्रेष्ठ क्षत्रिया सुराचा पुत्र होणे सावधिक म्हणून होईल लकली मुमसे अच्युत विजय प्राप्त वाटिकांचे मार्कंडे पुराणे सर्वनिक म्हणून तरी देवी महात्मे त्रयोदश दास कुल दत्ता चरणा अर्पण मस्तु ओम ऐं ब्रीं क्लीं चामुंडाय विच्चे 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 ओम ऐं ब्रीं चामुंडाय विच्चे ओम ऐं ब्रीं चामुंडाय विच्चे ओम ऐं ब्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम ऐं ब्रीं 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 चामुंडाय विच्चे ओमरकलम चमडा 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 विच्चे ओमरकलम चामुंडाय विच्चे ओम ऐं ब्रीं क्लीं चामुंडाय विच्चे तंत्रोक्त देवी सत्तम श्री गणेशाय नमः नमो देवी महादेवी शिवेश नित्य वंदन नमो रक्त कल्याणी निमे वंदित हो तुला नित्य वंदन रदेश गोरी दात्र मन वंदन समय चंद्र पर सक्र गण वसदा शरणागत कल्याणी सिद्ध रूप नमन वादते लक्ष्मण वाणी चुमा कंते नमन दुर्गा दुर्गा उपार सर्व कार्य रेखा जगन कृष्ण धर्मेश नित्य वंदन आदि समय त्र वार वार प्रणम नमो जगदादर कृत देवी नमन आदि देवी सका माझे विष्णु बार पर नमो देवी नमो देवी नमो देवी नमन आदि देवी सका दाई चेतना मन विदेश नमो देवी नमो देवी नमो देवी नमन देवी सकला मध्ये बुद्धि रूप से सत्तम देवी नमो देवी नमो देवी नमन आदि देवी सका प्राणांची निद्रा रूप से सत्तम देवी नमो देवी नमो देवी नमन देवी सकावाटी शुद्ध रूपास सिद्धत नम देवी नम देवी नम देवी नमो नम आदि देवी सकामध्ये चार रूपास सिद्धत नम देवी नम देवी नम देवी नमो नम देवी सकामध्ये शक्ती रूपास सिद्धत नम देवी नम देवी नम देवी नमो नम आदि देवी सकाटे कृष्ण रूपास सिद्धत नम देवी नम देवी नम देवी नमो नम देवी सकामध्ये क्षमा रूपास सिद्धत नम देवी नम देवी नम देवी नमो नम आदि देवी सकामध्ये जात रूपास सिद्धत नम देवी नम देवी नम देवी नमो नम देवी सकाटे लज्जा रूपास सिद्धत नम देवी नम देवी नम देवी नमो नम आदि देवी सकामध्ये शांत रूपास सिद्धत नम देवी नम देवी नम देवी नमो नम देवी सकामध्ये श्रद्धा रूपास सिद्धत नम देवी नम देवी नम देवी नमो नम आदि देवी सकाटे
कांति रूप से नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः देवी सकावती लक्ष्मी रूप से नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः देवी सकावती ऋतु रूप से नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः देवी सकावती स्मृति रूप से नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः देवी सकावती दया रूप से नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः देवी सकावती दुष्ट रूप से नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः देवी सकावती माता रूप से नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः देवी सकावती प्राण रूप से नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः इंद्र आदि शास्त्र प्राणत्व व्यक्ति जीविका सर्व जीवन व्यक्ति देवी नमो नमः चित्र सर्व जगत जी सर्व व्यापारी जगत नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः अविश्रावेश परेश्वर कल्याणकारी जबंद्रेश्वर स्वामी विद्या गुणितने उदन क्रसे आमिश्रा प्रण करता निरंतर विनम्र भावे स्मरता तिला धनी आम्हाला राहावी कदाकुनी तंत्र देवी सुक्तम शिकुल देवता चरण अर्पण वस्तू प्राथमिक रसम श्री गणेशाय नमः ओम या सप्तसती रसद्यास्य अनुशिक्षण नारायण श्री महाकाली महालक्ष्मी महासरती पावसी जपान राजाबोली चंडिकेंटी सांगितले तुम्ही कवता संघावताराच्या प्रधान प्रकृती आला हा विप्रारंभी नम्र स्वरूपराधन मला येतात रूप सांगावी साधना देव प्राप्तीची ऋषी बोले राजा एक रस गुप्त सांगत भाविका भक्तानासी कधी मी रूपये सगादी महालक्ष्मी त्रिगुणा परमेश्वर दृश्य दृश्य स्वरूपाचे व्याप्ती सकला जगा मातृलिंग गदाढ्याला पान माता चतुर्भुज नागलिंग आणि योटी धरे हाती राजा तप्तकांच्या वर्णाचे तप्तकांच्या भूषणाशी न्याय जगता लागे प्रकाश एक देविता सर्वत्र शून्य लोकाचे पाहुणी परमेश्वरी दर्जी रूप परमतामसे एक उत्तम गायका जय श्रेष्ठ श्रेष्ठ दाड सुशोभित विशाल लोचनासे कडसी पत्री से खड़गपात्र श्री डडार हाते घेते चतुर्भुज कमदार बक्षसे मंडला तिच्या श्री महालक्ष्मी बोले तामसी देवता तिने मी कोण माझे कर्तव्य सांगे माते नमो तुला श्रेष्ठ तामसी देवी श्री महालक्ष्मी वदते दाठे होते तुझे नाम सांगे कर सांगते कर्म जय तुझे महामाया महाकाली महामारी शुद्ध तृष्ण निद्र तृष्ण कार्य काल रात्री दुरंग राय सिद्धू नामाला कर्तव्य करता जाय सक्र नाम जगती पावती सुखते जन बौलने महालक्ष्मी स्वरूप दुसरे धने सत्वगुणाने शुद्ध गौरीचंद्रिका श्री अक्षमाला कुशंदना विना पुस्तक धान्याशी देवता श्रेष्ठ नामे समुद्री तिला महाविद्या मावाने भारती वाक सरस्वती आर ब्रह्म कामधन वेदगर्भामध्ये शोधते वा म्हणे महालक्ष्मी महाकाली सरस्वती योग्य स्त्री पुरुषे जोडे निर्वावे आपल्या गुणे बोलणे महालक्ष्मी त्रिपुरुष दंपती निर्मती श्री त्याकाली श्री शुद्ध कमलासना ब्रह्मविद्या वेरींची नामे देणार तवा श्रीपद्मे कमला लक्ष्मी नारसी नामध्ये दिसे महाकाली सरस्वती निर्मिती पुरुष स्त्रिया त्यांच्या ठेवल्या जिका नामरूपाने निवेदितो निर्लखंड रक्तभाव श्वेतांग चंद्रशेखरा ते झाले नारी पुरुष महाकालीचे अगुणे तो रुद्र शंकरस्थाना कपटित रचनाद्रविद्या कामधन्य तिसरी बाष्टाक्षरासुरा सरस्वती गौरणारी श्यामल श्यामल पुरुष करीजी नावे या दोघांची देय सांगतो एक राजा विष्णु कृष्ण ऋषिकेश वासुदेव जनार्दन महागुरी सतीसांडी सुंदरी सुभगी सुभगाश्वा ऐशा तिने होते झाला पुरुष तक्षणे गुरुज हे नेत्याने नातेवर मास जाणते त्रैविद्या सरस्वती लक्ष्मीने विदिशी दिला रुद्रावरदा ते गौरी वासुदेवाचा लक्ष्मी सरस्वती ब्रह्मा ब्रह्मांडा उद्भवी तसे गौरीचा रुद्रगार करी ब्रह्मांडे वेदना त्या ब्रह्मपटी तत्व पंचभूत समजते सावर जंगरूप विश्वचुरती झाले लक्ष्मी श्री विष्णूने पोषले सकला प्रति गौरीचा महादेव सव सवार तो कर राजा महालक्ष्मी सर्व सर्व महेश्वरी निराकारती साकार नाना नामे धरी तिथे म्हणून अनेक नामे सूत्र मारेचे गुंपती एक अशी नामे घेऊन तिचे सूत्र नवे प्रेस प्राधानिक रसम टीका प्राकृत भावतम श्री अचित विरचितम श्री कुलदत्ता चरणार प्रवस्तु वैकृती रसम श्री गणेशाय नमः ऋषी बोले नम त्रिगुणा देवी तामसी सात्विक ती सर्व चंडिका दुर्गा भद्रा भगवती असे योगनिश्र विशिष्ट महाकाली तम गुणा मधुकडवनाशा ब्रह्मसूत्राची चक्र दशक्ता दश भुजा दश पादांजना प्रभा विशाल शोभित नेत्र महादश दीप्त दर्शन दाळ ते भीमरूप भयंकर रूप सुविधा कांतेसी प्राप्त साने त्याचे खड्ग बाण गदा शूल चक्र शंखभूषण धनुष कपडे गमंड रक्त जावी दरी जायचे वैष्णव आहे महाकाली दुरता आराध्य वशी पूजकाशी चराचर देवतांग झाले आविर्भूत महाप्रभा त्रिगुणी लक्ष्मी देवी साक्षात महेश मर्तिनी श्वेतानना नीलभुज सुस्वर्ण मंडला रक्तगडे रक्तपदा नील जगद अजय जी सुचित्रा घना चित्राजी मालंबर विश्रा चित्रानुपकांती रूप सौभाग्य सालने अष्टादश भुजा पूजा ती सहस्रभुजा सती आयुध सांगताच्या उजवपासून डावीचे अक्षमाला पद्मान खड्गवज्र चक्र गदा त्रिशूल परशु शंख शक्ती घंटाने पाठवतो दंड झाला पानमाता धनुषणी कमल अलंकृत भुजाने बसली कमलावर सर्व देवाची महालक्ष्मी आशीर्वाद पुढे सर्व देवांचा स्वामी होत असे गोरचेंद्रमय देई जय सत्वगुण असे साक्षात सरस्वती शुभत्रविनी अष्टभुजा हातीवान मुसल सूर्यचक्रती शंख घंट आला धनुधर राजमहाबला भक्तीने पूजा यायचे लाभे सर्वांनी निशुंभ शुंभसुरा सुवर्ण स्वरूप राहायचे राहतात तुझ्या विलय प्रतगुणाचे त्रैमस परिस्थिती महाकाली वाम भाग सरस्वती मध्ये बागी महालक्ष्मी त्रिमेत्र पृष्ठ पूजन महालक्ष्मीची अमागे पूजा ब्रह्म सरस्वती दक्षिण श्री गौरी रुद्र वामांगी श्री विष्णू लक्ष्मी पुढे ती महालक्ष्मीच्या अष्टदश पूजा प्रति महाकाली मावांगी दक्षिणेची सरस्वती राजांच्या पूजनाची दक्षिण काली पूजा पूजा मृत्यू वामांगी शांती पूजन शुंभनासनी जी देवी अष्टपूजेचे पूजन आहे तिच्या सर्व शक्ती पूजा भाव ठेवणे दक्षिण श्री रुद्र वामांगी महामंगसी गणेश होतो तंत्रक्त देवी सुप्ताने करावी लक्ष्मी पूजन चरित्र ज्याची त्यांच्या गावणीची पूजा त्यावेळी एका किंवा अनेक महाकाली महालक्ष्मी म्हणता सरस्वती पापपुण्य त्यांच्या हाती लोकमहेश्वर महेशांत देवीचा पूजा तुझ्या जगत प्रमुनी पूजा भक्त चंडिका भक्त असला अर्धा की अलंकार गंध पुष्पाती अक्षरा धुपती पेन वैद्याने पूजा अर्पवी देवी सिद्ध त्या भक्ष वावणी करते तामसी पूजा देत सात्विक नम्र होणे पूजा षोडश अर्पिती कापूर तांबुल भावे चंदना सुमन दिके वामांगणी महेशस्रा भग्न मस्तक पूजने दुर्गेच्या हाताने जगा देते सद्गती पावला दक्षिण महानसे धर्माचे चिन्ह पूजने धर्मधारित्र विश्व देवीचा सिंह तो असे पूजनात्र ऐसरे एकाग्र करणे मग मध्यम चढता तेव्हा वाचावे हात जोडून प्रथम उत्तर अर्ध देश पाठ निष्फळ पाठ समाप्त झाल्या प्रदक्षिणा नमस्ते
निराला सजगदा वंदावी हात जोडणे सप्तशतीचे ऐश्वर्य मंत्र रूप महागुरुत्वे घृतयुक्त खीर करावे हवनास आहे। सप्तशती मध्ये सुत उच्चारे हवना करा नाममुद्राने महालक्ष्मी पूजाचे मंत्र आहे। सर्वदा वंदा दाते दिवशी आपण भूलून जाऊ हवे तर रूप भक्तीने ऐसा भक्तीने पूजा रोज परमेश्वर सदा पूर्ण भगिनी साईड देते देवीचे दुर्जनाचे पूजा चंडिका ज्याचे घर पूर्ण त्याचे जळे सारे कोपदा परमेश्वरी म्हणून पूजी भूपाला सर्व लोकमहेश्वरी शास्त्र शास्त्रोक्त पूजिताने त्या चंडिका चौकी द्यायला ओम इथे श्री वैकृती रसम टिका प्राकृत बाधन श्री अच्युत विरचितम श्री कुलदेवता चरणार परमस्तू ओम मूर्ती रसम श्री गणेशायन मा ऋषी बोलम नंदाय नावाचे नंद कनका सविता बुद्धा विश्व भक्त आदि नव दस कनक कानती सोने वस्त्र सुंदर देवी सुवर्णलतिका कनकोत्तम भूषण चतुर्भुज पाशांकुश पद्मसंख्य सुशोभित इंद्र कमल लक्ष्मी ती श्री रुक्मांबुजासन आदि रक्तदंडिका नावे देवी सांगितली तुला आता सर्ववर्णिका एक निर्भकारी जर रक्त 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 सर्वांग भूषण रक्त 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 केशादि भूषण रक्त दीक्षण रक्त दर्शन रक्तदंतिका श्री श्री प्रिया पती जैसा भक्ती सेवी तशी जय पृथ्वीवर विशाला ते सुमेर योगलस्थने रामानंद सुरमोठे आकृते मनोरथे कर्कश परिदीप्ती सर्वानंद पयानदी या सनातन भक्तांची पूर्ती सर्व कामना खड्ग पान मात्र आला आती मुसळजी धरिकर प्रख्यात रक्तमने योगेश्वरेशे तिने आपले सारे जगस्थावर जगमत ज्योतीला पूजित भावे व्यापत चराचरी प्रतिज्ञ करी स्वतः लक्ष्मी देवी त्या प्रतिप्रेमी भावनी जगता प्रतिशी जाती जय जशी शाकंभर नीलत्पल नीलत्पल विरचना गमिर दावी त्रिवळे विभूषित कृष्णधरी कर्कश शिखरायसे गोल पुष्टधनसने पानपद्मधरी आते धनशमुडी शेष पुष्पफुल मुलाडी फल शाक असे करी शुद्ध तू समृद्धी वेळा हाती जिस्तुदर्शी शाकंभरी सत्यक्ष मंती परमेश्वरी विख्यात रूप दुर्गेचे कांती मानमान अधिशेका दृष्टीमणी शमनी दृता पद ओमागरी सती चंडी कालिकाची परजी शाकंभरी स्वतरधान जप पूजन म्हणून नाक्षदे फलने अन्न पानामृता तरे भीमा देवी नीलवर्णा धाड धाड चका कती विशाल लोचना श्री श्री गोड स्लोपयद्रा चंद्राचा खडगदी रशिड डमरूपान मात्र गेट एक वीर कार्यत्र कामरती प्रशंसित तेजदृद्यायशील ब्रह्मादी प्रशंसित चित्रानुलपना देवी चित्राभरण भूषिता चित्रा भ्रमण प्राणी महामारी प्रशंसित अशा सांगितल्या मूर्त चंडिकेचे जनेश्वर जगन्माता चंडिका विख्यात कामधे तिचे रहस्य हे गुप्त भक्त सांगण्या मृता आख्यान दिव्य मूर्तीचे अभिष्ट फलदायक साधना करणे सर्व कला चिंतन देवीचे सप्तांजित गौर ब्रह्मादी पाते सर्व सप्तशती पाठवते किंश सर्व नाशती देवीचे दान विख्यात अत्यंत गुय भुले पूर्ती सर्व मनवांचित भावना प्रसाद सर्व मानते देवी सर्व जगन्मय म्हणून ती विष्णू मानवी तो परमेश्वरी मूर्ती दर्शन टीका प्राकृत भारताचे अचित विरचितम श्री कुलदेवता चरण अर्पण वस्तू क्षमा प्रार्थना स्तोत्र श्री गणेशायन महा अपराध सहस्र जय होती हातून माझी या मानुनी दास माफी दे मला तू परमेश्वरी आवाहनम न जाने मी न जाने विसर्जनम नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी मंत्रहीनम क्रियाहीनम भक्तिनम सुरेश्वरी मी पूजन जे कैले पावे साफल्य तव कृपे सदा प्रार्थो जरी जो अंबिका नाम घेतसे सद्गती लाभते त्याला ब्रह्माजी देऊ ना शके मी अपराधी शरण आलो हे जगदंबिके दयेचे पात्र आहोगे जशी इच्छा तसे करी अज्ञान विस्मृती भ्रांती न्यूना दुखतयागुने ते करी माप हो देवी प्रसन्न परमेश्वरी कांतेश्वरी जगन्माता सचिदानंद विग्रहे माझी पूजा करी गोड तुष्ट हो परमेश्वरी गुह्याहुनी अतिगुह्य तू माझा जपाई कहा मज लाव सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी क्षमा प्रार्थना स्तोत्र टीका प्राकृत भावार्थम श्री अर्चित विरचितम श्री कुलदेवता चरणार्पण मस्तु श्री स्वामी चरणार्पण मस्तु उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय श्री अंबा माता की जय श्री अंबा माता की जय गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय गंगा गोदावरी माता की जय सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय भारत माता की जय।